सो जनरली कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री म्हणलं की वॉन्ट बेस्डकडे आपण जातो, विच इज नॉट द ट्रूथ. सो कॉस्मॅटिक, माझ्या मते डेंटिस्ट्रीमध्ये कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री हा शब्द नसावा. वी लाईक टू बी कॉल्ड ॲज एस्थेटिक डेंटिस्ट. ओके. एस्थेटिक्स म्हणजे सौंदर्यशास्त्र. कॉम्पोजिट मटेरियल जे फिलिंग मटेरियल असतं ते तिथे वापरलं जातं. त्यांनी तुम्ही त्या दाताला अगदी सुंदररित्या, म्हणजे जसं आपण स्कल्प्टिंग करतो किंवा मूर्तिकार मूर्ती घडवतो तसे आम्ही दात घडवतो. आणि ही ट्रीटमेंट रिव्हर्सिबल आहे. तर लहान मुलांमध्ये अजूनही ती ट्रीटमेंट करणं हे सर्वात जास्त चांगलं आहे. मेटॅलिक त्याची दोन. मला वाटतं की तसं छान राहिलो आपण, म्हणजे अगदी हे खरं. परत याकडे वळत नाही होत की तुम्ही सुंदर दिसलं पाहिजे, उलट बरोबर तुम्ही सुंदर राहिलं पाहिजे. तुम्हाला जसं जमेल तसं पण तुम्ही छान आकर्षक खरं. राहिलात तर बऱ्याचशा गोष्टी तुम्ही अशाच आत्मविश्वासाने करू शकतो आपण. म्हणजे शी शेअर्ड अ व्हेरी नाईस टेस्टिमोनियल लेटर आणि तिने अतिशय असा एक सुंदर सेल्फी काढून मला पाठवला होता. ती म्हणली हा असा सेल्फी मी एवढे वर्ष काढूच शकत नव्हते. की स्लीप ॲपनिया इज रिलेटेड टू युअर माल अलाइनमेंट. सो ज्यांना स्लीप ॲपनिया आहे त्यांच्यामध्ये तुमची अलाइनमेंट करेक्ट करून घ्या हा खूप मोठा ॲस्पेक्ट असतो. अनफॉर्च्युनेटली असं असतं की प्रत्येक वेळेला पॉझिटिव्ह फॅक्टर कळला म्हणून ट्रीटमेंट होतेच असं नाही. म्हणजे एवढं सगळं करून सुद्धा बॉडीनी आपल्याला हवा तो रिस्पॉन्स नाही दिला. म्हणजे प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रात प्रत्येक डॉक्टरचं मला म्हणेन की हे फेल्युअर आहे की आम्हाला हवा तसा जेव्हा बॉडी रिस्पॉन्स देत नाही ना, दॅट इज अ फेल्युअर फॉर अस. तो की बाबा पेशंटची तोपर्यंत ना बाईट कोलॅप्स झालेली असते, जे मगाशी आपण म्हणलो की ही उंची कमी झालेली असते. सो बाईट कोलॅप्स म्हणजे काय की झिजून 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 ते दात आता छोटे झाले. सो मला त्याची उंची पूर्वीसारखी करायची. हे अतिशय माझं वैयक्तिक मत आहे. प्रॉबब्ली डिफरंट डेंटिस्ट विल गिव्ह यू अ डिफरंट ओपिनियन. पण माझ्या मते त्यामुळे ब्लिचिंग खूप वेळा करू नका, करू नये, कारण यू आर प्लेइंग विथ द टूथ स्ट्रक्चर. नमस्कार, मराठी सृष्टी टॉक्सच्या या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. असं म्हणतात की चेहऱ्यावरचं स्मितहास्य हा आपण परिधान करत असलेला अतिशय सुंदर आणि सगळ्यात मौल्यवान असा दागिना आहे. खरं आहे ना? म्हणजे चेहऱ्यावर छानसं स्मितहास्य असेल तर आपल्याला अजून कोणत्याही अलंकाराची, दागिन्याची गरजच भासत नाही. आपण खूप छान दिसतो, आपलं सौंदर्य खुलतं आणि आपण लोकांसाठी आकर्षित बनतो जर आपण छान हसत असू तर. आपली दातांची जी अलाइनमेंट आहे किंवा दंतपंगती ज्याला आपण म्हणतो ती छान दिसत असेल, आपण म्हणतो नाही का की मोत्यासारखे दात आहेत, म्हणजे काय, दात छान असावेत, आपलं हास्य छान असावं. हे सगळं करण्यासाठी आपल्याला डॉक्टर्ससुद्धा मदत करतात. आणि म्हणूनच आजच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्मितहास्य अजून सौंदर्यताचं खुलवण्यासाठी, आपले दात छान अलाइन ठेवण्यासाठी म्हणून आपण कॉस्मेटिक किंवा ॲस्थेटिक डेंटिस्ट्रीमध्ये काय काय ट्रीटमेंट घेऊ शकतो याविषयी जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी माझ्याबरोबर आहेत गेल्या 18 वर्षांपासनं या क्षेत्रात असलेल्या आणि अनेक पेशंट्सना किंवा अनेक रुग्णांना नाही म्हणता येणार, पण अनेक लोकांना त्यांचं हास्य, सौंदर्य खुलवण्यासाठी मदत करणाऱ्या अशा डॉक्टर स्नेहा जोशी. नमस्कार. नमस्कार. मराठी सृष्टी टॉक्समध्ये तुझं खूप स्वागत आहे. आणि धनश्री, एवढं सुंदर इंट्रोडक्शन माझं आधी कोणी दिलेलं नाही, सो थँक्यू फॉर दॅट. आणि माझं अर्ध काम ऍक्च्युली तूच केलंय की हास्याचं जे सिग्निफिकन्स आहे, की चांगलं हसू का पाहिजे, हे तू खूप छान सांगितलंस. थँक्यू फॉर दॅट. थँक्यू स्नेहा. डॉक्टर स्नेहा जोशी या गेल्या 18 वर्षांपासून या क्षेत्रात आहेतच, पण त्याचबरोबर कॉस्मेटिक डेंटिस्ट्री, ॲस्थेटिक डेंटिस्ट्री, रिस्टोरेटिव्ह डेंटिस्ट्री, स्माईल मेकओव्हर या क्षेत्रामध्ये तिचा खूप अनुभव आहे. खूप लोकांचं सौंदर्य तिने खुलवलेलं आहे आणि त्यासाठी 2023च्या टॉप 10 विमेन डेंटिस्ट ऑफ इंडिया यामध्ये तिची नोंद सुद्धा झाली आहे. हे विशेष आहे, किती छान आहे सगळं. थँक्यू. आणि ओघाने आपल्या गप्पांमधनं अजून तुझं या क्षेत्रातलं काम येईलच. आवडेल शेअर करायला. पण ना हा विषय खूप कमी हाताळला गेला असेल किंवा आपल्याला या विषयातल्या अनेक गोष्टींची माहिती नसेल. आणि आपण जेव्हा डेंटिस्टकडे जातो तेव्हा दात दुखत असेल तर जातो, अगदीच म्हणजे दाताची पार वाट लागलेली आहे की आता तो काढा तरी किंवा त्याचं रूट कॅनल तरी करा, इतकी अवस्था झाल्यानंतर आमची डेंटिस्टची भेट होते. खरी तर क्वचित लोकांची होत असेल जे अगदी रेग्युलर चेकअप वगैरे साठी जात असतील, हो की नाही? पण या सगळ्यामध्ये एस्थेटिक डेंटिस्ट्री हा एक खूप वेगळा प्रकार आहे. सगळ्यात आधी मला सांग ना, एस्थेटिक डेंटिस्ट्री आणि कॉस्मेटिक डेंटिस्ट्री यामध्ये काय फरक आहे?
सो खूप छान प्रश्न आहे. हं. कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री माझ्या मते हे मिसनोमर आहे, कारण हम्म. कॉस्मॅटिक जेव्हा आपण शब्द वापरतो हा. तेव्हा त्याच्यामध्ये दोन गोष्टी या नकळत आपण विचार करतो की कॉस्मॅटिक म्हणजे काहीतरी कृत्रिम हा. बेसिकली, हा. आणि दुसरं असं होतं की कॉस्मॅटिक ही नीड बेस्ड ट्रीटमेंट आहे का बॉन्ड बेस्ड ट्रीटमेंट आहे. हम्म. दोन्हीमध्ये फरक आहे. बरं. बॉन्ड म्हणजे काय की मला बाबा एखादी गोष्ट हवी आहे म्हणून मी ती करते. हम्म. नीड बेस्ड म्हणजे मला त्याची गरज आहे म्हणून मी ती करते. सो अच्छा. जनरली कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री म्हणलं की वॉन्ट बेस्डकडे आपण जातो, हम्म. विच इज नॉट द ट्रूथ. सो कॉस्मॅटिक माझ्या मते डेंटिस्ट्रीमध्ये कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री हा शब्द नसावा. अच्छा. वी लाईक टू बी कॉल्ड ॲज एस्थेटिक डेंटिस्ट. ओके. एस्थेटिक्स म्हणजे सौंदर्यशास्त्र. बरं. सो तुमचं आहे ते सौंदर्य खुलवणं हो, हो, आणि हो. त्याचबरोबर तुमच्या आहे त्या दातांची हेल्थची काळजी घेणं. हम्म. म्हणजे आपण छान दिसण्याकरता हम्म. त्या दातांची हेल्थ कॉम्प्रोमाइज नाही करणार किंवा त्याचं फंक्शन कॉम्प्रोमाइज नाही करणार. सो आमचा जो फोकस असतो किंवा आमची ट्रीटमेंटची जी पद्धती आहे त्याच्यामध्ये फंक्शनला हे आधी महत्त्व आहे. अच्छा. कारण तुम्हाला हे दात वापरायचे, बरं. म्हणजे नुसतं खूप छान नटून ठरून बसलो हो. तर इज अ वन थिंग. हा. पण आपल्याला आता सपोज आपल्या घरी पण हे उदाहरण आहे ना हो, हो. की सिरियलमध्ये जी नटी खूप छान आवरते किंवा ती सकाळी उठल्या उठल्या आयलायनर सकट उठते, पण आपण तसे तसं नाही आपण करत. नसतो. हा जो हो. फरक आहे की त्यामुळे तुम्हाला असे दात पाहिजेत की जे फंक्शनली साऊंड आहेत आणि ज्यांची तब्येत किंवा त्यांची हेल्थ आपण कॉम्प्रोमाइज नाही केलेली. सो एस्थेटिक्स हे त्याच्याबरोबर हँड इन हँड येतात. बरं. सो द गोल इज नॉट एस्थेटिक्स, नॉट ऑलवेज. जे मी असं म्हणेन की आता जिथे प्रसिद्धी क्षेत्रातली लोक आहेत की त्यांचा तो गोल असू शकतो, पण बाबा माझ्यासारखी जे सामान्य लोक आहेत की ज्यांना छान दिसणं हा एक त्यांचा आयुष्यातला एक भाग आहे, दॅट इज नॉट देअर होल गोल अँड सोल. पण ते दिसल्यामुळे की आता माझ्याकडे ना असे खूप जण आहेत बरं का की ज्यांनी या ट्रीटमेंट्सचा फायदा घेतल्यानंतर त्यांना आणखीन छान जॉब्स मिळाले, दे गॉट प्रमोशन्स, दे गॉट बेटर मॅरेज प्रॉस्पेक्ट्स. सो चांगलं हास्य हे तुमच्या ओव्हरऑल मी म्हणेन की तुमची नशिबाची हे पण उघडू शकते की ती एक दारं किल्ली उघडू आहे. शकतं. नक्कीच. त्यामुळे त्या दृष्टीनेही आपण विचार करायला पाहिजे. त्यामुळे कॉस्मॅटिक हा शब्द मी हो, हो. म्हणेन रिक्वेस्ट करेन की नका वापरू. खरंच छान. Aesthetic. हो, म्हणजे का इतका तो सहज वापरला जातो ना, किंवा आता खरंय. वाचनात सुद्धा येतो येतो. कॉस्मेटिक हो. सर्जरीज ना कॉस्मेटिक सर्जरी, बरोबर. जे फेस सर्जरीज करतात हो. कॉस्मेटिक सर्जरी. कॉस्मॅटिक पण सर्जरी किती म्हणजे किती योग्य आहे हे, की खरं याला एस्थेटिक डेंटिस्ट्री एस्थेटिक डेंटिस्ट्री या अनुषंगाने जास्त बघूया. बघितलं गेलं बघूया. पाहिजे. आता तू आत्ता जो उल्लेख केलात की हो. प्रसिद्धी क्षेत्रातली हो. लोक हो. किंवा सेलिब्रिटीज वगैरे हे करतातच, म्हणजे अशा प्रकारच्या ट्रीटमेंट्स घेऊन नक्कीच. त्यांचे दात बघ ना असे एका छान मोत्यासारखे लाईन असतात, मोत्यासारखे असतात असं आपण म्हणू. खरंय. ते करतात कारण हो. त्यांच्या क्षेत्राची ती गरज आहे. त्यांना अगदी रोज खरं. त्या क्षेत्रात वावरायचंय म्हणून ती हो. गरज आहे. हो. पण मग तुझ्याकडे येणारे हो. अनेक क्लायंट्स हो. हे वेगवेगळ्या क्षेत्रातले असू शकतात. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. कोणी नक्की करावं एस्थेटिक सो ज्याला ट्रीटमेंट्स, कोणी करून कोणालाही घ्याव्या? म्हणजे अगदी त्याच्यातना दोन गोष्टी मी म्हणेन की सोप्या आयडेंटिफाय कशा करायच्या, की तुम्ही सेल्फीज काढताना किंवा तुम्ही फोटोज घेताना तुम्ही तुमचे दात दाखवत नसाल तर, म्हणजे यू आर एम्बॅरेस्ड अबाउट युअर स्माईल. ओके. किंवा झूम कॉल्सवरती बघ लोक विशिष्ट मग अँगलनी बसतात की जेणेकरून त्यांचा प्रोफाईलच दिसेल किंवा बाबा पूर्ण स्माईल दिसणार नाही. सो बेसिकली एनीबडी हू इज कॉन्शियस अबाउट देअर स्माईल. तुम्हाला तुमचं हसू छान नाही वाटत आहे तर नक्की त्याच्याकरता कन्सल्टेशन घ्या. खूप ऑप्शन्स असतात आणि आमचा कायम प्रयत्न, मी जसं मी म्हणलं की दाताला कमीत कमी, म्हणजे आम्ही ह्याला मिनिमली इन्व्हेसिव्ह डेंटिस्ट्री म्हणतो ओके. किंवा रिस्पॉन्सिबल एस्थेटिक्स. हे दोन शब्द माझे खूप फेवरेट आहेत आणि ह्याच्याकरता राईट ट्रेनिंग मॅटर्स अ लॉट. म्हणजे कोणीही एस्थेटिक डेंटिस्ट्री करावी का, तर त्याचं उत्तर नाही आहे. ते खूप मोठं शास्त्र आहे. गेले 7 वर्ष मी AACD नावाची एक संस्था आहे, म्हणजे अमेरिकन अकॅडमी ऑफ कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री, US बेस्ड आहे आणि जगातली सर्वात मी म्हणेन अनेक छान संस्थांपैकी ती वन ऑफ द टॉपमोस्ट आहे. सो त्यांचं खूप इंटेन्सिव्ह ट्रेनिंग असतं किंवा दरवर्षी कॉन्फरन्स असते. सो जे आम्ही त्या संस्थेशी निगडीत लोक आहोत ते दरवर्षी आम्ही तिथे ट्रॅव्हल करतो, त्यांच्याकडनं ट्रेनिंग घेतो, आमचे वर्कशॉप्स असतात, मेंटर्स असतात. म्हणजे सुरुवातीला असं माझं व्हायचं की बाबा एखादी केस आहे, सो मी फोटोग्राफ्स, म्हणजे आय विल कम टू डिटेल्स ऑफ इट लेटर ऑन, पण ती केस मी माझ्या 2-3 मेंटर्सबरोबर डिस्कस करायचे की बाबा ह्याला राईट अप्रोच काय. तुला कधीतरी हा प्रश्न पडला असेल की म्हणजे डॉक्टरच्या कामाला प्रॅक्टिस का म्हणतात. हो. बरोबर. कारण आमचं शिक्षण कधीच संपत नाही आणि ती प्रॅक्टिसच आहे, कारण आपण एका केसमधनं खूप शिकतो, ते ज्ञान आपण पुढच्या केसला इम्प्लिमेंट करतो आणि सो ऑन सो फोर्थ. सो अशा कुठल्या तरी संस्थेमधनं ज्याचं व्यवस्थित ट्रेनिंग झालं आहे त्याच्याकडनं तुम्ही करा. आता
अनफॉर्च्युनेटली असं होतं की हे पेशंटनी कसं ठरवायचं. तुम्हाला थोडीच हे या संस्थांची नावं माहिती आहेत की नाही, पण बाबा तुम्ही आता इंस्टाग्रामवरती फॉलो करता किंवा तुम्ही माहिती घेता, तुम्ही गुगल हे करता. सो निदान इंस्टाग्रामवरती त्या डॉक्टरचा प्रोफाईल बघा. तो असं मेन्शन करतोय का की तो वर्षातनं कॉन्फरन्सेस अटेंड करतोय, तो स्वतःला अपग्रेड करतोय का, अपस्किल करतोय का. जसं कुठल्याही क्षेत्रात आहे की दर 2 वर्षांनी 3 वर्षांनी काहीतरी नवीन येतं. सो त्याच्याशी आपल्याला तो स्पीड मॅचअप करता आला पाहिजे, तर तुम्ही तुमच्या पेशंटला क्वालिटी केअर देऊ शकता. सो जसं आपल्याकडे आहे की आता ग्लोबल टू लोकल हे खरंच आहे आणि हे आम्ही स्वतः इम्प्लिमेंट करतोय की ते स्टँडर्ड्स ऑफ डेंटिस्ट्री वी आर ट्राईंग टू इम्प्लिमेंट हिअर इन इंडिया. म्हणजे किती मोठं हे भव्य क्षेत्र आहे आणि पूर्णपणे विचार करून, म्हणजे जेव्हा अशा प्रकारची ट्रीटमेंट घ्यायला आपण जातो तेव्हा डॉक्टर कसा निवडायचा इथपासून सुरुवात होते. जनरली काय होतं ना की माझ्याकडे हे केलं जातं, माझ्याकडे या सर्व्हिसेस दिल्या जातात, मी यामध्ये प्रॅक्टिस करते किंवा मी यामध्ये मास्टरी माझी आहे, तर यामध्ये मी गेली अनेक वर्ष. पण तुम्ही डॉक्टर निवडताना काय करा हे सांगणारा डॉक्टर क्वचितच आम्हाला कधीतरी भेटेल. आणि मी तुला अगदी मोकळेपणाने हे पण सांगेन की थँकफुली डेंटिस्ट्रीमध्ये तरी मी असं खूप जणांचं बघितलं की एखादा सपोज माझ्याकडे पेशंट आलाय आणि माझं ते एक्सपर्टीज नसेल तर वी हॅव अ नाईस टीम ऑफ एक्सपर्ट्स विथ अस. असं नाही आहे की प्रत्येकाने म्हणजे ती पूर्वीची पद्धत होती, पण डेंटिस्ट्रीमध्ये मुळात 9 ब्रांचेस आहेत. सो म्हणजे ठीक आहे, सुरुवातीला आम्ही शिकतो, बट दॅट्स लाईक अ इंट्रोडक्शन. जशी स्पेशालिटी प्रॅक्टिस आपली वाढत जाते किंवा आपण शिकत जातो, तुमचा फोकस हळूहळू जास्त कॉन्सन्ट्रेट होत जातो. असं होतं की आता माझी एस्थेटिक प्रॅक्टिस आहे किंवा मला त्याच्यातलं माझं स्पेशालिटी आहे, सो मला खूप लोक रेफर करतात की अरे नाही, शी इज द राईट पर्सन. पेशंटला सांगतात तुम्ही त्यांच्याकडनं जाऊन करून घ्या. सो हे पण खूप छान आहे. म्हणजे असं नाही होत की बाबा क्वचित मी असं बघितलं की केस खूपच म्हणजे नाही नीट केलेली आणि मग रिडू करता आपल्याकडे आली. सो थोडंसं फक्त काळजी घ्या, म्हणजे फक्त गुगल रिव्ह्यूजवरती जाऊ नका, कारण रिव्ह्यूज वेगवेगळ्या पद्धतीने मिळवता येतात, पण तुम्हाला थोडंसं त्या डॉक्टरशी ओळख करून घ्या. किंवा मी असं कायम म्हणते की कन्सल्टेशन शुड बी द लॉंगेस्ट अपॉइंटमेंट. तुम्हाला त्या अपॉइंटमेंटला कळतं ना की समोरचा डॉक्टर कसा आहे, त्याचं किती नुआव आहे, तुमच्या प्रश्नांची तो संपूर्ण उत्तरं तुम्हाला देतोय का. मेडिकल फील्ड, डेंटल फील्ड हे खूप क्लिष्ट आहेत. म्हणजे खरंच अख्खं आयुष्य संपतं ते समजून घ्यायला आणि तरी वाटतं की नाही आपल्याला पुरेसं अजून येत नाहीये. पण निदान काही सोपी उदाहरणं देऊन जर का आपण ते समोरच्याला समजून सांगू शकलो तर त्याचा तो ट्रस्ट बिल्डअप होतो की अरे हो, म्हणजे या व्यक्तीला ते काय म्हणतायत हे कळतं. फॉर एक्झाम्पल मी अगदी रोज हे उदाहरण वापरते की डॉक्टर कीड लागलीये आणि दुखायला लागलं, मग दुखायला मी आता आलो, मग तुम्ही डायरेक्ट रूट कनाल कसं सांगितलं. बरोबर, अ व्हेरी कॉमन क्वेश्चन. तू पण ऐकला असेल किंवा फेस केला असेल. तर जेव्हा कीड लागते तेव्हा ती वरच्या लेयर्समध्ये असते की जिकडे नर्व नसते, सेन्सेशन नसतं, त्यामुळे कळत नाही. आणि जेव्हा जिथे सेन्सेशन आहे, म्हणजे दाताचा जो गाभा आहे, जो कोर आहे, जिथे नर्व आहे, कीड तिथे पोहोचली की आपल्याला दुखायला लागतं. सो कीड ह्याला आम्ही कम्पेअर करताना किंवा त्याचं उदाहरण देताना आईसबर्गचं देतो की वरनं थोडं दिसतं, आतमध्ये पसरतं. सो कीड अशी असते की अशी तुम्ही थोडीशी उदाहरणं देऊन जर का पेशंटला समजून सांगितलं ना तर त्याला नक्की कळतं. आणि त्याला हे पण कळतं की बाबा त्या डॉक्टरची खरंच ही सिन्सिअर इच्छा आहे की तुम्हाला तुमची जी काय, आता स्पेशली स्माईल डिझायनिंगमध्ये असं असतं की काही प्री फॉर्म्ड कन्सेप्ट असतात. म्हणजे अगदी गमतीशीर उदाहरण तुला सांगते की खूपदा मला स्पेशली मुली ज्या येतात ना त्या म्हणतात मला माधुरी दीक्षित सारखी स्माईल पाहिजे. साहजिक आहे, वन ऑफ द मोस्ट ब्युटिफुल वुमन ऑन द प्लॅनेट, पण अरे ते तिची स्माईल आहे, ती तिला छान दिसते. सो माझं जॉब ॲज अ डॉक्टर की आहे ते सौंदर्य खुलवणं. इथे कॉपी पेस्ट अप्रोच नाहीये, इट्स कम्प्लिटली कस्टमाइज. दॅट नीड्स टू कम इन टू थॉट प्रोसेस. तुमच्या चेहऱ्याच्या स्ट्रक्चरला काय सूट होईल त्याच्याप्रमाणे डॉक्टरनी ते तुम्हाला करून देणं हे जास्त गरजेचं आहे. आता आपण पुन्हा एकदा एस्थेटिक डेंटिस्ट्रीवर मगाशी जे बोलत होतो की नक्की कोणी करून घ्यावं, तर ज्यामध्ये तू सांगितलंस की ज्याला वाटतं की आपले दात अलाईन नाहीयेत किंवा आपल्याला ते दाखवताना जर आपल्याला थोडीशी लाज वाटत असेल किंवा थोडंसं मनातनं असं वाटत असेल की आपण नको दाखवूया दात, तर त्यांनी ते करून घेऊ शकतात. पण याला कमाल आणि किमान मर्यादा काय असू शकतात? सो अगदी खरं सांगू तुला तर शक्यतोवर 25च्या आधी तुम्ही हे करू नये. म्हणजे त्याच्यामध्ये ना 2-3 विभाग आहेत. एस्थेटिक डेंटिस्ट्रीमध्ये प्रामुख्याने ज्या ट्रीटमेंट्स कव्हर केल्या जातात त्यांच्याविषयी बोलू. डायरेक्ट व्हिनियर्स, इनडायरेक्ट व्हिनियर्स, काही प्रमाणात टूथ व्हायटनिंग, आणि म्हणजे हे सगळे त्याचे सबसेक्शन्स मी असं म्हणेन. परत त्याच्यात खूप जास्त खोल शिरता येतं जे आपण नाही करू शकत वेळेअभावी. पण आता जर का असं धर, माझ्याकडे बाबा एक 17-18 वर्षाची मुलगी आली
अगदी कोळी आहे, आत्ताच बाबा ग्रोथ पूर्ण झालेली आहे आणि तिचे दात असे आहेत की मुळात ते वेडेवाकडे आहेत, हां. त्यांची अलाइनमेंट नीट नाहीये. तर तिकडे व्हिनियर्स ही पहिली स्टेप नाहीये. हां. तिथे पहिली स्टेप आहे की तिचे दात आधी सरळ करून घेणं, बरं. अलाइनमेंट नीट करणं, त्याचं प्रॉपर पोझिशनिंग करणं. ओके. ती ट्रीटमेंट झाल्यानंतर मे बी इट विल टेक अ इयर, आपण त्याच्याशी आणखी नंतर बोलूच यात. पण 1 वर्ष झाल्यानंतर जेव्हा तिचे दात सगळे प्रॉपर पोझिशनला गेल्यानंतर मग आपण ठरवू शकतो की आता तिला व्हिनियर्सची गरज आहे का. ओके. सो ह्याच्यामध्ये येतात मग डायरेक्ट व्हिनियर्स. डायरेक्ट व्हिनियर्स म्हणजे काय की हँड स्कल्प्टेड फिलिंग्स. अच्छा. फिलिंग्स असा शब्द वापरला की पेशंट जनरली गोंधळतो, पण फिलिंग ही गोष्ट अशी की जी पेशंटला समजते, हो. म्हणून आम्ही ते वापरतो. हां. सो जशी व्हिनियरची फर्निचरमध्ये कन्सेप्ट आहे हो, की तुमचा हो. प्लाय आहे त्याच्यावरती तुम्ही काहीतरी लावताय. बरोबर. सो वरनं आपण जे लावतो त्याच्यात खूप ऑप्शन्स असतील नाही का, की कोणीतरी हो. ग्रॅनाइट लावेल, कोणीतरी सनमायका लावेल किंवा वॉट एव्हर हो. पीपल आर युजिंग. सो डायरेक्ट कॉम्पोजिट व्हिनियर्स म्हणजे काय की कॉम्पोजिट मटेरियल जे फिलिंग मटेरियल असतं हो. ते तिथे वापरलं जातं. त्यांनी बरं. तुम्ही त्या दाताला अगदी सुंदररित्या म्हणजे जसं आपण स्कल्प्टिंग करतो हां. किंवा मूर्तिकार मूर्ती घडवतो बरं. तसे आम्ही दात घडवतो. बरं. आणि ही ट्रीटमेंट रिव्हर्सिबल आहे. ओ. म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही हां. पूर्णपणे ॲडिटिव्ह फोकस आमचा असतो. हां. म्हणजे ह्याच्यामध्ये दाताचं स्ट्रक्चर कुठेही बारीक केलं जात नाही किंवा बरं. दाताला धक्का लागेल असं आम्ही करत नाही. बरं. सो हा त्याच्यातला ॲस्पेक्ट आहे. बरं. ॲज वी ग्रो ओल्डर किंवा मे बी धर की बाबा 25 नंतर किंवा 30 नंतर की बाकी पण बॉडीमध्ये चेंजेस झालेले आहेत आणि आता तुमची ग्रोथ पूर्ण झालेली आहे. म्हणजे आता माझं बोन एक्सपांड होणार नाहीये, माय ग्रोथ इज कम्प्लीट. मग तिथे हळूहळू आपण इनडायरेक्ट व्हिनियर्स इंट्रोड्यूस करतो. सो जसे कुठल्याही गोष्टीचे प्रोज अँड कॉन्स आहेत. सो डायरेक्ट व्हिनियर्सचे स्वतःचे काही फायदे आहेत, काही लिमिटेशन्स आहेत. हो. तोटे मी म्हणणार नाही कारण खरंच काही तोटे नाही हो. आहेत, पण लिमिटेशन्स आहेत. बरं. लिमिटेशन म्हणजे काय की त्याला घ्यावयाची काळजी, ते किती वर्ष तुम्हाला टिकणार आहे, म्हणजे त्याची ड्युरेबिलिटी काय आहे आणि त्याचे काही डूज अँड डोंट्स, म्हणजे तुम्हाला ओके. काही गोष्टी त्यांनी नाही करता येणार असं हो, जे हो. असतं. आणि ग्रॅज्युअली मग असं होतं की यू आर लुकिंग फॉर मोर लॉंग टर्म सोल्युशन्स. की मे बी मला आता आणि आणखीन म्हणजे मला असं धर की मला माझ्या दाताची शेड नाही आवडते वेन आय एम स्माइलिंग. हो. सो आय वॉन्ट अ ब्राईटर हो. व्हाईटर शेड. हो. सो ते डायरेक्ट म्हणजे व्हिनियर्समध्ये करणं थोडं अवघड आहे. बरं. इम्पॉसिबल आहे मी असं नाही म्हणणार. बरं. परत तिथे डॉक्टरचं स्किल खूप हां. मॅटर करतं. बरं. पण इनडायरेक्ट व्हिनियर्समध्ये तो सहज शक्य होणारा प्रकार आहे. बरोबर. सो त्याप्रमाणे आपण बेस करतो. पण अगदी ढोबळमानाने सांगायचं झालं तर 25 पासून हे पुढे कितीही करावं. अच्छा. तरी मी तुला अप्पर लिमिट असं म्हणेन की मे बी 75-80. कारण आपल्याकडे बरं. अशा पण आता म्हणजे सोसायटी पण एवढं बदलत ज्येष्ठ गेली. नागरिकांमध्ये करतात करतात. म्हणजे मला तर वाटलेलं की जे थोडेसे तरुण It's for असतील younger किंवा आता people. ते नाही, या प्रकारच्या ट्रीटमेंटकडे वळत बरोबर, असतील पण बरोबर. ते वळतात, त्यांची हां. वळण्याची कारणं वेगळी असतात. हो. ह्यांची वळण्याची कारणं वेगळी असतात. हां. म्हणजे अगदी तुला अगदी काय असू शकतात? हाऊ डेंटिस्ट्री हो. इज रिलेटेड टू सायकोलॉजी हे थोडंसं आपण समजून घेऊ. हो. एस्पेशली 45+50च्या जेव्हा घरात एखादी स्त्री जाते, मुलं मोठी झालेली असतात, हो. संसार बऱ्यापैकी झालेला असतो आणि कुठेतरी आता तिला आपलं सौंदर्य कमी होत चाललंय हे जाणीव होत असते. शी इज गोइंग थ्रू अ लॉट ऑफ चेंजेस. खरं. सो तिथे तिला त्या रिज्युविनेशनची गरज असते. ओके. म्हणून त्या वयोगटातल्या स्त्रिया तेव्हा करतात. कारण अच्छा. त्यांना परत हो, बाबा हो. आपली विशीतली जे तारुण्य होतं त्याचा काही प्रमाणात आम्हाला रिक्रिएशन तिथे करता येतं. बरोबर. 100% ऑब्व्हियसली शक्य नाही आणि ते हो. त्यांनाही माहिती असतं. बरं. पण असं होतं ना की अरे आणखीन मी थोडी यंग दिसले, मी सुंदर दिसले, वाय नॉट, हो. राईट. तसंच माझ्याकडे अतिशय छान उदाहरण असं आहे की एक अतिशय छान प्रख्यात फॅमिलीतल्या आजी आहेत, 65+ असतील त्या. दरवर्षी मुलं US मधनं आली डिसेंबरला की फॅमिली पोर्ट्रेट त्या घ्यायच्या. बरं. सो फॅमिली पोर्ट्रेट्समध्ये त्या त्यांनी 5-6 वर्षाचं पोर्ट्रेट्स बघितले. त्यांच्या लक्षात आलं की दरवर्षी त्यांचे स्माईलमधले दिसणारे दात जे आहेत ना ते कमी कमी होत गेले हां. आणि आता एका पॉईंटला दात दिसतच नाहीयेत. बरं. कारण झीज झालेली असते. अच्छा. आपल्याला हे जे दात आपण हो. वापरतोय हे हो. वयाच्या 7व्या-8व्या वर्षी आलेले असतात. हो. तेव्हापासून आपण वापरतोय. सो हो. इमॅजिन बाय द टाइम यू आर 65 और हो, 60, हो. 70 खूप झीज झाली असणार आहे. सो बरं. त्या स्टेजला मग जर का आपण हे रिज्युविनेट केलं, त्याला रिहॅबिलिटेट केलं, म्हणजे इथे हे शब्द खूप महत्वाचे आहेत की आपण त्याला रिहॅबिलिटेट करतो, म्हणजे त्याचं ओरिजिनल जे स्ट्रक्चर होतं हो. त्या हाईटला त्याला घेऊन जातो. हो. इमिजिएटली द पेशंट स्टार्ट्स लुकिंग यंगर हो. आणि एक न्यू लीज ऑफ लाईफ असते. म्हणजे तुला गंमत सांगेन की अशा ज्या केसेस असतात ह्याला आम्ही फुल माउथ रिहॅबिलिटेशन म्हणतो. तर तेव्हा ना असे मला खूप छान छान फीडबॅक्स येतात की मी आता एकदम 10-12 वर्षांनी पाणीपुरी खाल्ली बरं का, मला आधी खाताच येत नव्हती. कारण तेवढे तो जोर देता येत नाही किंवा त्यांची च्युइंग ॲबिलिटी सुद्धा कॉम्प्रोमाइज झालेली असते. सो एस्थेटिक्स बरोबर वी आर रिहॅबिलिटेटिंग द एंटायर टूथ स्ट्रक्चर. सो हा त्याच्यातला ॲस्पेक्ट आहे. सो अगेन फंक्शनॅलिटी इज द प्राईम कन्सर्न. एस्थेटिक्स वी कॅन कोलॅबोरेट विथ इट, असं ते होतं.
हो. हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे Thank you. प्रत्येक वयातले किंवा प्रत्येक पिढीतली व्यक्ती हो. त्या दातांसाठी काय विचार काय करते, विचार करते. व्हेरी तर ट्रू. हे खूप छान व्हेरी आहे. ट्रू. आता तू कमाल आणि किमान मर्यादा तर सांगितलीस, हो. म्हणजे यांनी ते करावं. आता तू मगाशी जसं म्हणालीस हो. की विनियर्स कोणी हो. लावावेत आणि हो. डायरेक्ट हो. किंवा इनडायरेक्ट. indirect. बरोबर. तसंच ना आपल्याकडे एक संकल्पना आहे बघ, साधारण दात वाकडे तिकडे येत असतील हो. सुरुवातीच्या हो. काळामध्ये, ओव्हर क्राउडिंग होत असेल किंवा बरोबर. गॅप्स तयार हो. होत असतील, हो. काही कारण असू हो. शकतं. तर यामध्ये आपण मेटॅलिक ब्रेसेस हो. शाळेत लावण्याची पद्धत ना, की शाळेत अगदी. असतानाच लावून घ्यायचं म्हणजे अगदी. कॉलेजपर्यंत तुमचे दात परत अलाइंड होतील. सेट झाले कॉलेजमध्ये त्या तसं. तारा काढलेल्या असतील. बरोबर. आता त्याला थोडासा छेद देत हो. इनव्हिजिबल अलायनर्स आलेले आलेले. आहेत, येस. की मग येस. तुम्हाला तारा लावायची हो. गरज नाही. हो. आता मला सांग, की हा ट्रेडिशनल हो. वे जो आहे हो. मेटॅलिक ब्रेसेस, हो. हा जास्त प्रभावी आहे की इनव्हिजिबल इनविजिबल आहे. ठीक अलायनर्स? आहे. सो वन्स अगेन अ व्हेरी गुड क्वेश्चन. सो ह्याच्यामध्ये आपण परत बघूयात. मी कायम हे वाक्य ना माझ्या पेशंटना सांगते, की ट्रीटमेंट्स खूप आहेत. हो. आपण कुठल्या ब्रॅकेटमध्ये बसतोय हे आपल्याला बघायचं आहे. सो आजही जे गोल्ड स्टँडर्ड होतं, की जे तू म्हणलीस, की आपल्या स्पेशली आपल्या लहानपणी ते होतं, की 7वी 8वी ट्रीटमेंट सुरू व्हायची, हो, हो. 10वी संपायची. हो. सो यू आर रेडी फॉर कॉलेज म्हणजे Correct. विथ अ नाईस माइंड अँड हो. एव्हरीथिंग. तर लहान मुलांमध्ये अजूनही ती ट्रीटमेंट करणं हे सर्वात जास्त चांगलं आहे. मेटॅलिक मेटॅलिक. त्याची 2-3 कारणं समजून सांगते, की तेव्हा त्या पिरियडमध्ये मुलं वयात येत असतात. त्यामुळे त्यांचा ग्रोथ स्पर्ट चालू असतो. सो तिथे बोन एक्सपान्शन म्हणजे सपोज असं धर, की माझा जॉ नॅरो आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी बेसिक क्लासिफिकेशन कसं करता येतं बघा, की देर आर व्हर्टिकल ग्रोअर्स आणि हॉरिझॉन्टल ग्रोअर्स. एखादं मूल जेव्हा वाढत असतं, आपण म्हणतो की अरे हा खूप उंच होणार आहे. सो जी लोक जी खूप उंच होणार असतात ना, त्यांचे जनरली तू बघशील तर जॉज थोडे छोटे असतात. कारण ग्रोथ अशी आहे, अशी नाहीये. त्यामुळे मग ऑर्थोडॉन्टिस्ट काय करतो, की त्याला थोडंसं प्रमोट करतो. त्यामुळे बोन एक्सपान्शन हा त्याच्यामधला महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे, की तुमचा जो जॉ साईज आहे, सपोज तो व्ही शेप्ड असेल, तो मग त्याला यू शेप केलं जातं. आणि त्याच्यामुळे जे क्राउडिंग आहे, किंवा दात तुमचे पुढे मागे आहेत, वेडेवाकडे बसलेले आहेत, ते सरळ एका लाईनीत बसतात. त्याचे खूप नियम आहेत. त्याप्रमाणेच ते करायला लागतं आणि त्यामुळे त्याचा लागणारा कालावधी त्याच्यावरती ठरतो. सो असं नाही म्हणतायत, की बाबा तुम्ही मेटॅलिक ब्रेसेस केला तर 2 वर्ष लागतीलच. एखाद्याला वर्ष लागेल, एखाद्याला 4 वर्ष लागतील. इट डिपेंड्स की तुमचा स्टार्टिंग पॉईंट काय. बरोबर. आता लहान मुलांमध्ये अजून 2-3 गोष्टी बघशील तर ते वय असं असतं, की एस्पेशली टीनेजर्स किंवा ते वयात येणारी मुलं असतात ना, तर ते थोडे रिबेलियस असतात. तर त्यांचं असं असतं, की आपल्याला बाबा खूप त्यांना सूचना किंवा खूप इन्स्ट्रक्शन्स आपण एकदम दिल्या, की अरे हे करू नको, ते करू नको, ते करू नको, त्यांच्या ते लक्षात राहत नाही. सो त्यांच्या केसमध्ये एखादी गोष्ट तुम्ही लावून ठेवली आहे आणि त्याच्याबरोबर ते वावरतायत, हे त्यांना हँडल करायला सोपं जातं. कमिंग टू इनव्हिजिबल अलायनर्स, इनव्हिजालाइन म्हणून ही जी कंपनी आहे, ही US पहिलं त्यांचं त्यांनी ही टेक्नॉलॉजी आणली. त्याच्यानंतर बऱ्याच कंपनीज तशा आल्या. पण इनव्हिजालाइनमध्ये लॉजिक काय आहे, की तो इनव्हिजिबल अलायनर असतो, सगळ्यांनी बघितला असेल. काम तो तेच करतो, की दाताला एके ठिकाणी पुश करायचंय, तुम्हाला त्याला पुढे घ्यायचंय, मागे घ्यायचंय, आत ढकलायचंय, बाहेर जे काय गरज असेल. तर त्याचा नियम मुळात असा आहे, की 24 मधले 22 तास ते तोंडात पाहिजे, तरच ते वर्क करणार आहे. म्हणजे शेवटी ते मेटॅलिक सारखंच झालं. ॲब्सोल्युटली. जवळ पण तेवढा वेळ दिला हो, पाहिजे बरोबर ना. आहे. सी वी आर टॉकिंग अबाउट अ लाईव्ह एंटिटी. दात जो तुमचा आहे तो जिवंत आहे. सो असं धर, की बाबा मी आपण आता असं धरू, की आपण मुलाचा हात धरून चाललोय, थोडासा एस्पेशली टॉडलर्समध्ये होतं बघा असं, की थोडंसं आपली ग्रिप हे झाली, किंवा कोणीतरी भेटलं, आपण बोलायला लागला, तो पळतो. सेम थिंग इज हॅपनिंग. सो तुम्ही तेवढा वेळ तो अलायनर घातला नाहीत ना, इट्स गोइंग टू रिलॅप्स. सो ऑर्थोडॉन्टिक्समध्ये जनरली 5% ओव्हर करेक्शन असतं, कारण रिलॅप्स हा होणार आहे, हा 100% होणार आहे, प्रत्येकाचा होणार आहे. सो तो कितपर्यंत म्हणजे थोडंसं ओव्हर करेक्शन केलं, की जरी रिलॅप्स झाला ना तरी, आणि अर्थातच तुम्ही तुमच्या ओरिजिनल स्टेटला जात नाही, पण तरीसुद्धा ओव्हर करेक्शन इज अ लिटिल बेटर डील आय विल से. पण हे ऑर्थोडॉन्टिस्ट ठरवतो, ते त्याचं स्पेशलायझेशन आहे. त्यामुळे चांगलं ऑर्थोडॉन्टिस्ट कडनंच या ट्रीटमेंट्स घ्या. इट्स नॉट टू बी अगेन डन बाय एव्हरी डेंटिस्ट. म्हणजे जसं माझी स्पेशालिटी आहे, की आय एम एन एस्थेटिक डेंटिस्ट. सो एस्थेटिक डेंटिस्ट्रीमध्ये 5 ब्रँचेस येतात ज्या मी डील करते. त्याच्यातली ऑर्थो एक ब्रांच आहे, पण ऑर्थो मी स्वतः कधीही करत नाही. ऑर्थोडॉन्टिस्ट हा माझा एक अतिशय व्हॅल्युएबल टीम मेंबर आहे, जो माझ्याकरता तो ते करतो.
बरं. जे मी त्याला नक्की सांगू शकते की बाबा मला ट्रीटमेंट संपताना मला काय हे हवंय किंवा मला किती क्लिअरन्स हवंय. क्लिअरन्स म्हणजे काय की वरच्या आणि खालच्या जॉमध्ये मला किती जागा हवी आहे किंवा आता सपोज एखादा दात असा फ्लेअर्ड आउट आहे तर तो मला असा पण हवाय पण मला त्याचा अँगल थोडा बदलून हवाय कारण माझं पुढचं प्लॅनिंग झालेलं असतं. सो हे प्लॅनिंग जसं होतं ना हे खूप इंटरेस्टिंग आहे. आपण त्याच्याविषयी थोडं बोलूया. मला ती पूर्ण पण, प्रक्रिया जाणून घ्यायची की नक्की काय होतं. असतं. पण त्याआधी मला मगाशच्या प्रश्नाशी संदर्भ असलेला एक प्रश्न म्हणून विचारते की तू मगाशी म्हणालीस ना की बऱ्याच मुली येतात आणि मग त्यांना अगदी ऑब्विस हे असतं कारण इथे येण्याचं म्हणजे माधुरी दीक्षित सारखी स्माईल हवी आम्हाला किंवा आमचे नात तसे हवेत. सर्वसाधारणपणे बघ ना की अशा प्रकारची जर सर्जरी करायचीच असेल मला त्याला आपण सर्जरीच म्हणूया एक प्रकार किंवा ट्रीटमेंट जर करायचीच असेल तर मग माझे दात एकदमच सरळ दिसले पाहिजेत, आयडियल असले पाहिजेत असंच धरून येणार सगळेजण. पण मग ते तेवढेच सरळ होतात का प्रत्येकाचे? सो त्या सिच्युएशनला बेस्ट पॉसिबल रिझल्ट आपण नक्की देऊ शकतो. पण मग कधी कधी असं होतं की त्या पेशंटला आधी 1 वर्ष ऑर्थो करायला लागते मगच मी त्याला हात लावू शकते. आणि अगेन आय रिपीट हिअर की आजकाल मुलं पण म्हणजे मला असं नाही वाटत की फक्त मुलींचीही गरज आहे. म्हणजे माझ्याकडे तेवढ्याच संख्येने मुलं पण आहेत आणि साहजिक आहे ना ग. म्हणजे आज जर का माझ्या क्रशनी माझ्यावर डेटवर जावं ही नीड्स टू लुक गुड. आत्मविश्वास पण वाढतो ना खूप जास्त. यू वोंट बिलीव्ह इट की काय प्रकारे त्या मुलाचा कॉन्फिडन्स वाढलेला असतो. म्हणजे माझ्याकडे अतिशय एक सुंदर उदाहरण आहे. तो मुलगा इंजिनिअरिंग करत होता आणि दातात खूप गॅप्स होत्या तर त्याचं असं म्हणणं होतं की मला विनियर्स करून द्या. कुठनं तरी त्यांनी युट्यूब किंवा काहीतरी बघितलं असेल. आय डोंट नो व्हॉट इज सोर्स वॉज. पण मला म्हणाला की मला तुम्ही विनियर्स करून द्या. म्हणलं मी नक्की करून देईन पण त्याच्या आधी तुला ऑर्थो करणं गरजेचं आहे. कारण ऑर्थोमध्ये कसं होतं की यू आर टेकिंग द टीथ टू देअर आयडियल पोझिशन. मला एक सांग सपोज एखादा आर्टिस्ट आहे त्याला ब्लँक कॅनव्हसवरती काम करायला आवडेल का खराब झालेल्या कॅनव्हसवरती? ऑफकोर्स ब्लँक. सो दॅट इज अ लॉजिक. सो तुम्ही आयडियल स्टेट म्हणजे आयडियल पोझिशनला दात गेले ना की तिकडनं मग विनियर डिझायनिंग जेव्हा आम्ही करतो तेव्हा मिनिमली इन्व्हिजिव्ह अप्रोच ठेवता येतो. सो फॉर दॅट पर्सन त्याची ऑर्थो ट्रीटमेंट झाली 1.5 वर्ष त्याला लागलं. त्याच्यानंतर मग मी त्याला डायरेक्ट कॉम्पोजिट विनियर्स करून दिले. त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी आता पोस्ट इंजिनिअरिंग इंटरव्ह्यूज झाले. आत्ता तो ऑस्ट्रेलियात आहे. त्याचं MS आणि हे पुढचं शिक्षण चालू आहे. पण म्हणजे माझ्याकडे त्याचा तो पहिल्या अपॉइंटमेंटचा फोटो आहे आणि तो जाताना आम्हाला भेटायला आला होता की आता मी निघतोय वगैरे. इतका त्याच्या बॉडी लँग्वेज आणि त्याच्या कॉन्फिडन्समध्ये जमीन आसमानाचा फरक होता. म्हणजे मुळात जी हेजिटन्सी असते ना एक सेल्फ कॉन्शियस जो अप्रोच असतो आणि मला असं वाटतं की बाकी सगळ्यापेक्षा ना दातानी तो खूप मॅटर करतो. म्हणजे मे बी आय विल गेट अवे विथ म्हणजे काय म्हणशील मी ब्रँडेड कपडे नाही घातले तरी मे बी मी स्मार्ट दिसू शकेन कारण मी तसं माझी कॉन्फिडन्स माझा बोलतो. पण ज्यांचं तू बघशील की ज्यांचे दात किंवा स्माईल तेवढी छान नसते ते थोडेसे लपतात बुजतात ते. आणि त्याचा जो बेनिफिट आहे ना तो अनफॉर्च्युनेटली म्हण किंवा फॉर्च्युनेटली म्हण मेजर नाही करतायत. पण इट्स अ डिफरंट पर्सन दॅट वी सी प्री ट्रीटमेंट पोस्ट ट्रीटमेंट. म्हणजे त्याचा इव्हन फोटोग्राफ्स आता अनेक डॉक्टर्स आपलं काम डिस्प्ले करतात. सो तुम्ही बिफोर आफ्टर खूप बघता पण त्याच्यामध्ये ना त्या माणसामध्ये हा झालेला बदल किंवा एक ती आतनं जी एक ऊर्जा निर्माण होते ना अरे मी आता काही करू शकतो किंवा मी हा जॉब माझा आहे मी आता जाऊन ते अचीव्ह करतो हे खूप आम्ही बघतो अँड दॅट इज ब्युटिफुल. आता आपल्या मुलींमधलंच साधं उदाहरण घे ना पार्लरमध्ये ब्युटी पार्लरमध्ये जाण्याच्या आधीच्या आपण आणि त्या पार्लरमधनं बाहेर पडल्यानंतरच्या आपण किती आपल्यातच आपल्याला फरक जाणवतो आणि छान वाटतं. आणि मला वाटतं की तसं छान राहिलो आपण. म्हणजे हे परत कुठेही आपण याकडे वळत नाही आहोत की तुम्ही सुंदर दिसलं पाहिजे. उलट तुम्ही सुंदर राहिलं पाहिजे. तुम्हाला जसं जमेल तसं पण तुम्ही छान आकर्षक राहिलात तर बऱ्याचशा गोष्टी तुम्ही अशाच आत्मविश्वासाने करू शकतो आपण. म्हणजे अगदी हे खूप छान तू सांगितलंस कारण बघ ना त्याला असं काही बाबा ब्युटी कन्सेप्ट्स आर व्हेरी सब्जेक्टिव्ह. सो आपण इथे असं नाही म्हणते की बाबा प्रत्येकाने म्हणजे आपल्याला रनवे मॉडेल्स सारखं नाही दिसायचं की बाबा त्याच्यामध्ये त्यांचे काही नियम असतील म्हणून त्यांना तसं राहायला लागतं. पण दिस इज अबाउट युअर इंडिव्हिज्युअलिटी. तुमचं आहे ते सौंदर्य कसं खुलवता येईल जसं आपण पार्लरमध्ये जाऊन एक्झॅक्टली तेच करतो. सो वाय नॉट डू इट हिअर. खरं. आता तू प्रक्रिया मला समजावून सांगणार होतीस की काय नक्की प्रोसिजर कशी असते? सो मी माझ्याकडे काय फॉलो करतो हे नक्की सांगते बट एव्हरी डेंटिस्ट हॅज इज ओन प्रोटोकॉल तेही समजून घेऊ. कारण मी म्हटलं तसं की आपलं ट्रेनिंग कुठनं झालंय ना हे खूप मॅटर करतं.
म्हणजे इथे एक आधी सोपं उदाहरण सांगते की सपोज एखाद्या पेशंटला TB आहे, तो 10 डॉक्टर्सकडे गेला, सगळ्यांचं निदान TB असतं, हो. त्याची असलेली ट्रीटमेंट पण तीच असते, बरोबर. बरोबर. पण एखाद्या सपोज पेशंटचे दातामध्ये फटी आहेत, त्यांनी 4 डेंटिस्ट कन्सल्ट केले, चौघही वेगवेगळ्या ट्रीटमेंट प्लॅन देणार, कारण आपलं ट्रेनिंग काय झालंय हे मॅटर करतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तो ऑर्थोडॉन्टिस्टकडे गेला, तो ऑर्थोडॉन्टिस्टला नॅचरली ब्रेसेसबद्दल सांगणार. तो सपोज ओरल सर्जनकडे गेला तर तो कदाचित म्हणेल की बा ह्याच्यातले काही दात वाचवण्यासारखे नाही आहेत, आपण ते काढू, तिथे इम्प्लांट्स करू. म्हणजे आपलं ट्रेनिंग जे असतं दॅट मॅटर्स लॉट. सो माझं जे ट्रेनिंग आहे त्याप्रमाणे सांगते. सो आमच्याकडे जेव्हा पेशंट येतो, स्पेशली या प्रकारच्या ट्रीटमेंट करता येतो, तेव्हा आधी तर एक छान सुंदर क्वेश्चनेअर असतं, भरपूर प्रश्न असतात, 20-25 प्रश्न असतात, कारण आय नीड टू अंडरस्टँड. म्हणजे पहिल्यांदा पण आम्ही भेटत असतो ना. सपोज आता माझ्याकडे एखादा पेशंट 15 वर्ष येतोय, सो मला त्याचा स्वभाव किंवा त्याची थॉट प्रोसेस ही समजलेली असते. सो मला माहिती असतं की साधारण बाबा ह्याच्या काय अपेक्षा आहेत किंवा तो माझ्याकडनं काय शोधतोय. बरेचदा मिसमॅच हा आहे की मी गेलो एका कारणाकरता आणि होतंय दुसरं, सो दॅट डझंट वर्क. त्यामुळे आधी ते क्वेश्चनेअर असतं. बेस्ड ऑन दॅट मग आम्ही पेशंटला आत घेतो, चेक करतो. एक इंट्राओरल स्कॅन असतो. सो जसे सॅटेलाईट टेक्नॉलॉजी असते की एखाद्या गोष्टीचे अनेक फोटो काढले जातात सेक्शन्समध्ये, तसं डेंटिस्ट्रीमध्ये डिजिटल स्कॅनर्स आहेत किंवा इंट्राओरल स्कॅनर्स आहेत. सो स्कॅननी तो जे काय तुमचं दाताचं स्ट्रक्चर आहे की वरचे खालचे जबडे आहेत ते स्कॅन केले जातात. म्हणजे वेन यू लिव्ह माय ऑफिस यू आर स्टील विथ मी. इट्स अ 3D सिम्युलेशन. सो ते पूर्णपणे आम्हाला झूम करता येतं, आत बाहेर करता येतं. म्हणजे मला फक्त वरचा जॉ स्टडी करायचा आहे, मी तेवढा करू शकते. म्हणजे त्याच्यामध्ये मला हे दिसतं. आणि बरेच जण अगं काय होतं, शेवटी आम्हीही माणसं आहोत ना. म्हणजे मला सपोज असं धर की पुढचे दात आहेत किंवा एकदम मागचे दात, त्याच्या आतल्या बाजूनी बघायचं आहे, मी कसं बघू. मिरर इज गोइंग टू गिव्ह मी ओनली अ फायनाईट इन्फॉर्मेशन. सो द स्कॅनर हेल्प्स इन दिस सेन्स अ लॉट. सो हा झाला दुसरा टप्पा, की पहिलं म्हणजे की तुमची माहिती. कधी कधी आजकाल आपण यंग पेशंट्समध्ये पण बघतोय की डायबिटीज, हायपरटेन्शन असे इश्यूज आहेत. सो त्याचा अप्रोच बदलतो. ट्रीटमेंट नाही बदलत, पण ॲज अ डेंटिस्ट मला माहिती पाहिजे की सपोज बाबा तुम्ही यू हॅव सम काइंड ऑफ बोन डिसीज किंवा तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस आहे, तर मला माझ्याकडनं जास्त काळजी घ्यायला पाहिजे. व्हॉट विल वर्क फॉर यू इज नॉट गोइंग टू बी द सेम फॉर अ नॉर्मल पर्सन, फॉर अ हेल्दी पर्सन. सो हे 2 ॲस्पेक्ट झाले. म्हणजे पहिली झाला डेटा कलेक्शन, दुसरा झाला स्कॅन, तिसरा असतो फोटोग्राफ्स. सो मी स्वतः ते घेते माझ्या प्रॅक्टिसमध्ये, कारण मला ते विशिष्ट पद्धतीने लागतात. वी गो फ्रॉम फेस टू युअर टूथ, म्हणजे मॅक्रो टू मायक्रो. सो आधी आम्ही चेहऱ्याचे फोटो घेतो. सपोज आता मला तुझे फोटोज घ्यायचे, सो मी ॲट रेस्ट तुझा चेहरा घेईन की तू हसत नाही आहेस, तुझं फेशियल स्ट्रक्चर कसं आहे. सो अगदी एक बेसिक नियम जो प्रत्येक जण रिलेट करू शकेल, की एखादा चेहरा सुंदर किंवा प्लीजिंग कधी दिसतो तर त्याच्यामध्ये सिमेट्री असेल तर, बरोबर. सिमेट्री ही लहान मुलांना पण कळते की हे सेम नाही दिसत आहे, एवढं म्हणतात. तर काय नक्की प्रॉब्लेम असतो त्यांना कळत नाही, पण एवढं ते सांगतात. सो आपले जर का थर्ड्स बघितले की हा एक भाग, डोळे टू नाकाचा खालचा भाग आणि हा भाग, हे इक्वल लेंथचे असतील तर दॅट इज अ सिमेट्री. देर इज व्हेर वी स्टार्ट. सो कधी कधी असं असतं की खूप झीज झाली असेल तर ह्याचा कोलॅप्स असतो. सो दॅट इज अ रेड फ्लॅग फॉर मी, की तो कोलॅप्स असेल तर मला माझी ट्रीटमेंट त्या दृष्टीने बांधायला पाहिजे. नाहीतर इमॅजिन कर, मी त्याच हाईटला दात बसवले, तेही झिजणारच आहेत ना. जिथे आपलं नैसर्गिक दात झिजतायत तुमच्या हॅबिट्समुळे किंवा तुमच्या खाण्यामुळे, तिथे मी काहीही आर्टिफिशियल दिलं तरी ते झिजणार आहे. देवान दिलेले टिकले नाहीये तर मी दिलेले नक्की टिकणार नाही. लेट मी बी व्हेरी ऑनेस्ट अबाउट इट. सो असे फोटोग्राफ्स असतात. म्हणजे वी स्टार्ट विथ फेस, मग आम्ही तुम्हाला स्माईल करायला सांगतो. तर स्माईलमध्ये सुद्धा नॉर्मल स्माईल, की जी आपण एकमेकींना बघितल्यावर ते हसतो ती स्माईल. एक स्माईल अशी असते की ज्याच्यामध्ये आपण मॅक्सिमम हसतो. म्हणजे खूप भन्नाट जोक तो ऐकला असेल तर तेव्हा काय होतं, इनव्हॉल्युंटरी आपले डोळे बंद होतात. डोळे कधी करून बघा, म्हणजे ऑडियन्सनी पण हे जरूर करून बघा की आपण मॅक्सिमम हसतो ना, ते आपले डोळे बंद होतात आणि जेवढी मॅक्सिमम ताणली जाते. सो दॅट इज अ ड्युशियन स्माईल. आय नीड टू नो दॅट की मॅक्सिमम डिस्प्ले किती आहे. जिथे मला थोडा डाऊट असतो की मला हे कळत नाही का, पेशंट हेजिटंट असतो ना, तेव्हा मी चक्क त्यांचा व्हिडिओ काढतो. नॉर्मल प्रश्न, नाव काय आहे, कुठे राहता, काय काम करता, किंवा तुमच्या बा या स्माईलच्या ह्याच्यातनं तुमच्या अपेक्षा काय आहेत. कारण कधी कधी असं असतं की पेशंटला खूप असं ट्रान्सफॉर्मेटिव्ह नको असं, छोटी गोष्ट एखादी त्याची रिक्वेस्ट असते, वी कॅन वर्क ऑन दॅट. सो आधी झालं हे फेसचं. देन वी कम टू युअर ॲक्च्युअल स्माईल. म्हणजे मग दात तू हसताना मी डिस्प्ले चेक करणार. मग मे बी मी समोरनं घेईन, साईडनी घेईन, म्हणजे मला प्रोफाईल्स शॉर्ट्स लागतात त्याच्यामध्ये. मग आम्ही रिट्रॅक्टर्स लावतो, म्हणजे जिथे आपण आपले गाल आणि ओठ हे बाजूला करतो. वी आर रिट्रॅक्टिंग देम. फक्त दात आम्ही बघतो, त्याच्यामधले आम्हाला डिस्क्रिपन्सीज समजतात. सो आता ह्याच्यामध्ये खूप
लेमनला हे समजणं थोडं अवघड आहे, पण आय ट्राय माय बेस्ट. सो फक्त दात म्हटले ना की वी आर थिंकिंग अबाउट द व्हाईट पार्ट, बट व्हॉट अबाउट द पिंक पार्ट, हिरडी आपण हिरड्या पण. सो तू असे काही जण बघितले असशील की ते हसले की त्यांची हिरडी खूप दिसते हो हो आणि अनफॉर्च्युनेटली ते खूप छान दिसत नाही. अच्छा बरोबर. हो, हो. रेशो असा आहे की 80% व्हाईट पोर्शन दिसला पाहिजे, साधारण 20 to 30%, म्हणजे 70-30 अच्छा. किंवा हो, 80-20. हो, सो देन दॅट्स अ व्हेरी प्लीजिंग स्माईल. बरोबर. तुमचं लक्ष हसल्यावरती कुठे फोकस होतोय समोरच्याचं हे बघायला लागतं. सो वी नीड टू स्टडी दॅट. सो रिट्रॅक्शनमध्ये आम्ही हे बघतो की बाबा पिंक पार्ट किती आहे, व्हाईट पार्ट किती आहे, त्याची सिमेट्री किती आहे, त्याचे स्वतःचे काही पॉईंट्स असतात की हिरडी या लेवलला पाहिजे, दात या लेवलला पाहिजे. मग ती सिमेट्री नसेल तर ती करणं हे माझं काम असतं. बरं. त्याच्यानंतर मग आम्ही झूम करतो. आता एस्पेशली एखादा खूप छान फोटोग्राफ मला शेअर करता आला तर मी नक्की पाठवीन नंतर. पण दातामध्ये टेक्स्चर्स असतात, कलर्स असतात, झोन्स असतात. दॅट नीड्स टू बी. म्हणजे आपल्याला आपल्या लहानपणी जिम केरीचा मास्क आला होता, यू रिमेंबर दोज टीथ? नन ऑफ अस वॉन्ट दॅट टीथ, राईट? करेक्ट. पांढरे ब्लॉक्स म्हणजे स्माइल डिझायनिंग नाही. हो. इट नीड्स टू हॅव दॅट टेक्स्चर, इट नीड्स टू हॅव दॅट ओपॅसिटी, इट नीड्स टू हॅव दॅट ग्रे झोन्स किंवा रेडिओ, त्याला ती ग्रेइश एक टिंट असते. म्हणजे जिकडनं लाईट हा बाउन्स बॅक होतोय त्याचे झोन्स असतात. म्हणजे दाताचं सुद्धा जे स्ट्रक्चर आहे, सो सर्वात जी एज असते तिथे तो जास्त ट्रान्सलुसंट असतो. ती ट्रान्सलुसन्सी पाहिजे. ओपॅलिसन्स हा शब्द ज्यांना माहिती आहे की टीथ आर ओपॅलिसंट, ते स्वतः एक लाईट किंवा हे रिफ्लेक्ट करत असतात, सो ते पाहिजे. सो वेन आय एम डिझायनिंग दिस, आणि त्यामुळे इनडायरेक्ट विनियर्स म्हणजे काय की लॅबमध्ये ते विनियर्स बनवले जातात. सो आय नीड अ एक्सलंट सिरॅमिस्ट विथ मी. करेक्ट. सो जरी मी हे सगळं एक केलं पांढरा ब्लॉक बनवणं, नाही. हे दात बनवणं नाहीये. सो हा स्टडी असतो. सो द फर्स्ट अपॉइंटमेंट इज दिस. आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स ॲज आय सेड की आम्ही समजून घेतो की बाबा व्हॉट इज दिस पर्सन लुकिंग फॉर. सो स्माइल डिझायनिंग कधी कधी 2 दातापासून सुरू होते, ती 10 ते 20 दातापर्यंत जाते. अच्छा. म्हणजे आता नॉर्मल जर का आपण हसलो तर प्रीमोलर टू प्रीमोलर म्हणजे 10 दातांचा डिस्प्ले युजली असतो. जुलिया रॉबर्ट्समध्ये तर खूप जास्ती आहे. सो हर मोर टीथ विल नीड टू बी वर्कड ऑन, राईट? पण आता सपोज आता माझ्याकडेच एक रिसेंटली केस झाली की ती मुलगी आता कॅनडात असते, ती शाळेत होती तेव्हा तिचे पुढचे 2 दात काहीतरी बाबा बास्केटबॉल लागला, समथिंग हॅपन, ॲक्सिडेंट हॅपन, तुटले. सो तेव्हा मी त्याचं रूट कॅनल केलं, रूट कॅनलची गरज होती केलं, त्याच्या आधी कॅप्स दिल्या होत्या. पण तेव्हा ते बाळ होतं 14 वर्षाचं, आता ती झाली आहे 30 वर्षाची. सो गेल्या 15 वर्षात शी हॅज चेंज, हर फेस हॅज चेंज. त्यामुळे आता त्या कॅप्सचं जे म्हणजे हिरडीची जी लेवल होती ती आता तिच्या नैसर्गिक दातांशी मॅच होत नव्हती. तिची रिक्वायरमेंट ही नव्हती की मला सगळे दातांवरती व्हिनियर्स द्या. हर रिक्वायरमेंट वॉज फॉर मी टू वर्क ऑन दोज 2 टीथ. सो नॅचरली वी व्हेरी केअरफुली रिमूव्ह द ओल्ड क्राउन्स. तिची हिरडीची मला आधी थोडीशी एक छोटीशी सर्जरी करायला लागली. आणि व्हेन आय से द वर्ड सर्जरी, प्लीज डोंट वरी अबाउट इट. तुम्हाला माहिती आहे का की रूट कॅनल पण सर्जरी आहे, एक्स्ट्रॅक्शन पण सर्जरी आहे. सर्जरी म्हणजे काय की जिकडे आपला थोडासा बाबा बॉडी टिश्यूज आपण मॉडिफाय करणार आहोत, त्याच्याशी संबंध येणार आहे. सो सर्जरी हा शब्द म्हणला ना की खूप लोक घाबरायला होतं. म्हणजे नक्की काय करतात. आता हे जे मी म्हणते की गमची सर्जरी करायला लागते त्याला आम्ही क्राऊन लेंथनिंग म्हणतो. ह्याच्यामध्ये मी 0.5 to 1 mm एवढंच मला ट्विक करायचंय. सो आय एम ट्विकिंग इट. ओके. आय एम जस्ट ट्विकिंग इट. पण त्यामुळे काय झालं, तिचे ते प्रपोर्शन्स, तिची ती सिमेट्री एस्टॅब्लिश झाली. म्हणजे आत्ताच्या 30व्या वर्षी तिची जी गरज आहे ती आधी आपण फॉर्म्युलेट केली आणि मग तिला मेटल फ्री किंवा ज्याला मी सिरॅमिक, फुल सिरॅमिक कॅप्स म्हणतो, त्याचे टेक्निकल नेम्स खूप आहेत, त्याच्यात नको जायला, कारण लोकांना म्हणजे मेटल फ्री आणि नॉन मेटल किंवा फुल सिरॅमिक हे शब्द कळतात. सो फुल सिरॅमिक कॅप्स दिले. सो आता ते कॅप्स आहेत हे कोणालाच कळत नाही. म्हणजे शी शेअर्ड अ व्हेरी नाईस टेस्टिमोनियल लेटर आणि तिने अतिशय असा एक सुंदर सेल्फी काढून मला पाठवला होता. ती म्हणली हा असा सेल्फी मी एवढे वर्ष काढूच शकत नव्हते. सो तू बघशील तर लोक बरोबर तो अँगल ऍडजस्ट करतात. सो हे सगळं म्हणजे तू प्रॉब्लेमच्या मुळाशी गेलीस खरं तर. ऍब्सोल्युटली. तो प्रॉब्लेम वरवरचा नाहीये. म्हणजे हे किती छान प्रपोर्शन आहे की हिरड्या आणि दातांचं प्रपोर्शन सुद्धा कसं असावं, स्टडी करायला पाहिजे. आणि ते जर मग अलाइन नसेल किंवा ते जर असिमेट्रिक असेल तर आधी हिरड्यांची थोडीशी सर्जरी करून घेणं किंवा त्यांना सिमेट्रिकल पण हे 2 बनवणं. दातांचं बोललो नाही का, बट इफ आय एम प्लॅनिंग अ मेजर ट्रान्सफॉर्मेशन, राईट, तर मग ह्याच्यामध्ये एक अतिशय सध्या सुंदर पर्याय असा आहे की हे जे मी तुला सांगितलं ना की आम्ही स्कॅन करतो, फोटोग्राफ्स येतो. सो माझ्याकडे अशी काहीतरी इन्फॉर्मेशन जी 2D आहे, विच आर युअर फोटोग्राफ्स, आणि 3D आहे, विच इज युअर स्कॅन. सो जसं आजकाल सगळीकडे डिजिटल हे आलेले आहेत टूल्स, तसे डेंटिस्ट्रीमध्ये पण आहे. सो आमचे काही सॉफ्टवेअर्स असतात, त्या सॉफ्टवेअरमध्ये आम्ही हे दोन्ही डेटा सुपरइम्पोज करतो.
आणि त्याच्यावरती तुमची नवीन स्माईल तयार केली जाते. वी गेट दॅट प्रिंटेड. 3D प्रिंटिंग असतं, ते मॉडेल्स प्रिंट केले जातात, आमच्याकडे ते परत पाठवले जातात. सो आम्ही पेशंटला लागतो की आत्ता तुम्ही असे आहात आणि हा आपला प्लॅन आहे किंवा हे आपलं ब्लू प्रिंट आहे. सो फायनल प्रोडक्ट हे असं दिसणार. हां, एक साधारण आयडिया देता येते. हां, पण दॅट विल बी स्टील क्लोज टू 80% ऑफ वॉट द ॲक्च्युअल रिझल्ट इज. कारण तो रिझल्ट अचीव्ह करण्याकरता ज्या स्टेप्स आहेत त्या आपण आत्ता केल्याच नाही. पण आपण जशी गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतो, तू गेल्या गेल्या थोडीच घेतेस गाडी, यू टेस्ट इट, तू 10 ठिकाणी फिरशील, तू 10 गाड्या बघशील. सपोज तुला एखाद्याचं एक फीचर आवडेल, दुसऱ्याचं दुसरं फीचर आवडेल. सो जे माझ्या प्रोफेशनल एक्सपर्टीजप्रमाणे जे बेस्ट आहे ते डिझाईन मी करून घेतलंय. सो त्याच्यामध्ये मग आम्ही काय करतो, पेशंटला हे करतो, तिथे ॲनेस्थेशियाची गरज नाही, इट्स नॉट पेनफुल. सो एक कसं लिक्विड मटेरियल आमच्याकडे असतं, इट्स अ पॉलिमर. सो जे फायनल डिझाईन तुमचं बनवून आलं आहे ना, त्याच्यावरनं आम्ही कसं निगेटिव्ह बनवतो. आपल्या लहानपणी जे फोटोग्राफ्स होते बघ की निगेटिव्ह इज टू टर्न पॉझिटिव्ह. सो वी हॅव समथिंग की ज्याला आम्ही पट्टी म्हणतो, त्याच्यामध्ये ते लिक्विड टाकतो, दाताच्या रंगाचं असतं, ते तोंडात ठेवतो, ते सेट होतं, लिटरली 2 मिनिटात सेट होतं, ते आम्ही काढतो. तुम्हाला साधारण आयडिया येते तुमच्या दाताचा मोल्ड तयार. त्यामुळे ब्लाइंडली करायची गरजच नाहीये. पण ॲज आय सेड दिस इज स्टील 80%. अगदी हंबली सांगते, किंवा काही फॅक्टर्स असे असतात ना की जे डॉक्टरच्या कंट्रोलच्या बाहेर आहे. म्हणजे जरी मी खूप मनापासून काम केलं किंवा मी खूप सगळी काळजी घेऊन काम केलं तरी मी देव नाही, कोणीच नाही. ह्याच्यामध्ये अननोन फॅक्टर काय असतो सांगते, की बॉडीचा रिस्पॉन्स. म्हणजे ट्रीटमेंट झाल्यावरती तुमचं ॲक्च्युअल जी हालचाल होते, म्हणजे आता सपोज जेव्हा मी हसते, माझा अपर लिप जो आहे तो मूव्ह होतो, बरोबर. तो प्रत्येकाचा वेगवेगळ्या लेव्हल्सपर्यंत मूव्ह होतो. सो ही जी मुवमेंट असते ना, ही जसजसं आपण त्या स्माईलबरोबर कम्फर्टेबल होतो ती एस्टॅब्लिश होते. त्यामुळे थोडंसं एक अननोन एक 5% हे राहतात, तरी वी ट्राय टू मेक इट ॲज प्रेडिक्टेबल ॲज पॉसिबल, बिकॉज वी वॉन्ट यू टू बी हॅपी विथ व्हॉट यू आर चुझिंग. बरोबर. म्हणजे मी हे प्रपोज करते आता ह्याच्यामध्ये, मग कधी कधी आम्ही असं बघतो की पेशंट्स वॉन्ट ब्राईट व्हाईट टीथ. वी जनरली डिस्करेज दॅट. आपले दात ब्राईट व्हाईट नाही आहेत, त्यांच्यामध्ये नुआन्सेस आहेत, शेड्स आहेत. सो तुमची जी नॅचरल शेड आहे त्याला आपण स्टिक होऊ. मे बी येस, आय अंडरस्टँड की बाबा आता वयापरत्वे दात पिवळे पडतात, तसे पिवळे पडले असतील तर तुम्हाला 1-2 शेड्स ब्रायटर हवे असेल, दॅट इज व्हेरी मच पॉसिबल. पण म्हणून 6-7 शेड ब्रायटर नाही, वी ट्राय टू डिस्करेज दॅट. म्हणजे करूही शकत नाही आपण. म्हणजे खरं सांगू तर करू शकतो, पण म्हणजे आता बघ ना की सपोज आम्ही त्याला ना पोर्सिलिन व्हाईट म्हणतो, की जसं वॉश बेसिनचा जो व्हाईट आहे, विल इट लुक गुड? पण ते नाही. म्हणजे मला एक प्रश्न असा आहे की आता तू म्हणालीस की सगळ्या दातांची ही प्रोसिजर तू सांगितलीस की सगळे दात जर तुला अलाइन किंवा तुझ्या चेहऱ्याप्रमाणे जे तुला साजेसे असतील तसे. पण कधी कधी प्रश्न हा एकाच किंवा दुसऱ्याच 2च दातांचा असतो. बरोबर. म्हणजे पुढचेच दात. जनरली आपण काय बघतो, पुढचे दात कसे त्याच्यावर. एखादा मागचा जरा वाकडा असेल तर आपण तेवढं लक्ष देत नाही, पण पुढचे दात हे आपले छान असले पाहिजे. मग त्याच्यामध्ये कधी दातामध्ये गॅप असते, अगदीच फ्रंटल टीथ मध्ये गॅप असते, किंवा ओव्हर क्राउडिंग हे पुढे झालेलं असतं खालच्या किंवा वरच्या लाईन. अगदी खरं. तर तेवढ्याच 2 दातांवर आपण ही ट्रीटमेंट करू शकतो का? त्यासाठी सगळ्या दातांना हात लावायची गरज? ह्याच्यामध्ये ना आपण कॉझिटिव्ह फॅक्टर कन्सिडर करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे फॉर इन्स्टन्स बाबा 2च दातांमध्ये गॅप आहे, त्याला आम्ही डायस्टेमा म्हणतो, म्हणजे सेंट्रल जे 2 दात असतात त्याच्या. सो तेवढ्याच 2 दातांना काम करून पुरतं, प्रोव्हायडेड ऑल युअर अदर टीथ आर इन अ प्रॉपर पोझिशन. सो आपल्या लहानपणी शाळेत एक गोष्ट आपण ऐकली होती की एक काठी असेल किंवा एक स्टिक असेल तर ती आपण इझिली ब्रेक करतो. इफ इट बिकम्स अ बंडल तर ते ब्रेक नाही करत. सो दाताच्या बाबतीत कसं आहे की तुमची अलाइनमेंट नीट नसेल ना, तर फोर्सेस जे तुमच्या दातावरती येणार आहेत हे खूप चुकीच्या ठिकाणी येणार आहेत. सो आत्ता प्रायमाफेशिया आपल्याला क्राउडिंग हा प्रॉब्लेम वाटत नाही, पण ॲज यू आर युझिंग इट फॉर इयर्स टुगेदर. आता आपण दिवसात निदान 3दा खातो, काही उपास केला तर उपासाचं खातो, खात नाही असं होत, बरोबर. सो तेवढ्या वेळेला आपण ती गोष्ट यूज करणार आहोत. हा झाला व्हॉलेंटरी मुवमेंटचा पार्ट. जेव्हा आपण रात्री झोपतो, जेव्हा आपली डीप स्लीप फेज असते, तेव्हा इनव्हॉलेंटरी आपले वरचा आणि खालचा जबडा हा काही प्रमाणात एकमेकांवरती त्याची मुवमेंट चालू असते, जे आपल्याला कळत नाही कारण आपण डीप स्लीपमध्ये असतो. सो इमॅजिन की ज्या ह्याच्यामध्ये क्राउडिंग खूप आहे, तू म्हणलीस जसं वरती आहे खाली आहे. सो तिथे काय होतं, म्हणजे एक्सपोनेन्शियल फोर्स हा क्रिएट होतो की रोज बाबा ती सायकल, हळूहळू तो त्याचं चक्र आहे ना ते मोठं, तो गोल मोठा होत जातो. सो पडणारा फोर्स हा वाढत जातो आणि वन फाईन डे इट हॅपन्स की तो दात तुटतो.
पेशंटला असं वाटतं की अरे मी साधं म्हणजे काहीतरी खात होतो, हा तुटला कसा. त्याचा कॉझिटिव्ह फॅक्टर हा एवढ्या वर्षांचा असतो. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर जो आजकाल हे खूप अगेन ही डेंटिस्ट्रीमध्ये हे आणखीन एक खूप मोठं स्पेशलायझेशन बनत चाललंय की स्लीप ॲपनिया इज रिलेटेड टू युअर माल अलाइनमेंट. सो ज्यांना स्लीप ॲपनिया आहे त्यांच्यामध्ये तुमची अलाइनमेंट करेक्ट करून घ्या हा खूप मोठा ॲस्पेक्ट असतो. अलाइनमेंट तुमची ओके झाली की तुमचा स्लीप ॲपनियामध्ये रिलीफ पण खूप वाढतो. आता विचार करशील ना की काय संबंध आहे. पण जर का आपलं म्हणजे जॉ छोटा असेल किंवा क्राउडिंग असेल तर तुमचं एअरवे ऑब्स्ट्रक्शन जास्त होणार आहे. स्लीप ॲपनिया म्हणजे काय की जेवढी एअरवे आपली मोठी किंवा पेटंट पाहिजे तेवढी राहत नाही, जेवढं हवा आत जायला पाहिजे तेवढी जात नाही. सो युअर माल अलाइनमेंट कॅन बी वन ऑफ द इम्पॉर्टंट फॅक्टर्स फॉर इट. सो असं नाहीये की प्रत्येक स्लीप ॲपनियाच्या पेशंट मी माल अलाइनमेंट बघशील असं नाही. दिस इज वन ऑफ द रिझन. आणि अदर वे राऊंड नक्की असतं, बरेचदा असतं. सो तो म्हणजे एअरवे डेंटिस्ट्री, त्याला एअरवे डेंटिस्ट्रीज म्हणतात. सो बाहेर हे खूप मोठं आता प्रगत सायन्स आहे, आपल्याकडे खूप कमी लोक प्रॅक्टिस करतात, पण दॅट ऑल्सो नीड्स टू बी कन्सिडर. सो जे मी पहिलं तुला म्हणलं बघ की आमचा क्वेश्चनेअर असतो त्याच्यामध्ये हा पण एक ॲस्पेक्ट आहे. सो त्या क्वेश्चनेअरवरनं त्याच्या पुढे साधारण एक 4 ते 5 पानी माझी फाईल तयार होते किंवा नक्की म्हणजे त्याचं गम्सची हेल्थ कशी आहे, दातांची म्हणजे आता ह्याच्यामध्ये म्हणशील तर प्रायमरली मी 2 विभाग करीन की एक आहे बायोलॉजिकल इश्यू आणि एक आहे मेकॅनिकल इश्यू. म्हणजे आपण हे सोडून देऊ की बाबा म्हणजे किडीमध्ये बाबा स्टेज 1 आहे किंवा क्लास 1 क्लास 5 यू नीड नॉट कन्सर्न युअर सेल्फ विथ इट, तो आमचा हेडेक आहे. पण आता सपोज मला अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दाताला होणारे विकार, तर एक विकार असा आहे की जो बाहेरनं कोणीतरी एजंट आपल्याला इन्फेक्शन करतोय म्हणून होतंय. म्हणजे काय की कीड लागते, कीड ही बॅक्टेरियामुळे लागते. सो गम इन्फेक्शन्स जे आहेत ते सुद्धा बॅक्टेरियामुळे होतात. सो देर इज अ एक्सटर्नल एजंट विच इज इनव्हेडिंग. सो दॅट इज वन सेट ऑफ प्रॉब्लेम्स. अनदर सेट ऑफ प्रॉब्लेम्स इज अ मेकॅनिकल फेल्युअर, म्हणजे आपल्या ठेवणीमुळे होणारे दोष. सो त्याच्यामध्ये असं असतं की बाबा खूप त्याच्यावरती एकमेकांचं प्रेशर येतं. नाईट ग्राइंडिंग, ब्रक्सिझम हे प्रकार तू ऐकले असेल. अनफॉर्च्युनेटली असं आपण कधी कधी बघतो की इफ यू हॅव लॉस्ट अ लव्ड वन, सो तो खूप स्ट्रेसफुल पिरियड असतो. जनरली ते एक 6 महिने वर्षभर ते जे कोणी पार्टनर मागे उरतो तो दात खातो. सो त्या स्टेजला त्यांना राईट पद्धतीने तिथे ट्रीटमेंट मिळणं हे खूप गरजेचं आहे. कारण सायकोलॉजिकली ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम तुम्ही रिवाईव्ह होता, पण दाताची जी झीज झालेली आहे ती इरिव्हर्सिबल आहे. दॅट नीड्स टू बी ॲटलिस्ट कंट्रोल्ड. मी होणार नाही असं नाही क्लेम करू शकत, कारण शेवटी हा मनुष्य स्वभाव आहे. कोणाला किती स्ट्रेस जनरेशन होतंय हे खूप वेगवेगळं आहे. पण तिथे मग मेकॅनिकल फेल्युअर्स हे खूप आम्ही बघतो. सो जेव्हा सिंगल दात अफेक्टेड आहे, म्हणजे आता सपोज माझ्याकडे कोणी आलं किंवा माझा हा खालची दाढ माझी दुखते, मी एक्सरे काढला, माझ्या लक्षात आलं खूप कीड आहे, रूट कॅनल लागणार आहे, सो मी ते ट्रीट केलं, दॅट इज सिंगल टूथ डेंटिस्ट्री. इथे मेकॅनिकल फेल्युअर्समध्ये ते फेल्युअर हे सगळीकडे होते, एका दाताला नाही होते. प्रमाण कमी जास्त असेल की एखादा हात जास्त अफेक्ट झाला असेल, म्हणजे काशी म्हणलं असं एखादा तुटलाच असेल, पण प्रॉब्लेम हा सगळीकडे आहे. सो आय हॅव टू ट्रीट ऑल युअर टीथ. सो दॅट इज फुल माउथ रिहॅबिलिटेशन. पण आपण इथे म्हणजे थोडंसं एक रिहॅबिलिटेशन या शब्दावरती 2 मिनिटं विचार करू की रिहॅबिलिटेट करतोय म्हणजे त्यांची जी ओरिजिनल किंवा आयडियल जे सिच्युएशन असू शकते तिथे आपण त्याला घेऊन जायचं. म्हणजे असं आहे की डॅमेज खूप झालाय, जेवढा जमेल तेवढा आपण तो रिकव्हर करतोय. जे डॅमेज क्रिएटिंग फॅक्टर्स आहेत ते तसेच आहेत. म्हणजे आपलं नाईटमध्ये जी मुवमेंट होते, म्हणजे त्याला नाईफ्स आर गेटिंग शार्पन्ड ॲट नाईट असं आम्ही मजेनी म्हणतो की, कारण आता कधीतरी असं ना सडनली कोणीतरी तुला म्हणलं असेल की अरे मला ना दाताला खूप धार आली, माझी जीभ चावली गेली, ती कुठनं होते? बाहेरनं तर कोणी येऊन फायलिंग केलेलं नाहीये, राईट? सो आपल्याच मुवमेंट्समुळे ती झीज झालेली असते. अँड दॅट क्रिएट्स अ एज, दॅट क्रिएट्स अ लेज. ती कधी कधी इतकी शार्प होते की पटकन गाल चावला जातो, जीभ चावली जाते, अल्सर्स होतात. सो हे सगळं मग लक्षात घ्यायला लागतं. सो ते जे क्वेश्चनेअर आहे त्याच्याप्रमाणे मग आम्ही हे डिझाईन करतो. किंवा बायोलॉजिकल बाबा इश्यू कुठे कुठे आहेत. सो आता मला सांग की मी खूप छान स्माइल क्रिएट करते, पण दाताला कीडच आहे, आय कॅनॉट लिव्ह इट लाईक दॅट. खरं, दॅट ऑल्सो बी हॅज टू बी ॲड्रेस्ड. ही पण ट्रीटमेंट करावी लागेल. हो. पण आता हे सगळं म्हणजे एवढा मेकओव्हर केल्यानंतर दात अगदी छान ते बसवल्यानंतर तरी पण दाताला कीड लागू शकते 100%. कॅव्हिटीज. कारण आपण आताच बोललो बघ की इट्स अ एक्सटर्नल एजंट इन्फेक्टिंग यू. सो जरी मी खूप छान विनियर्स केले, सो मला असं म्हणायचं की सगळी ट्रीटमेंट झाली म्हणजे आपण, आणि हे जनरली प्लीज अंडरस्टँड की ह्याच्यामध्ये ना टाइम फॅक्टर हा खूप महत्त्वाचा आहे. दीज आर नॉट क्विक फिक्सेस.
म्हणजे मला आता मी आलोय आणि मला 2 सिटिंग्समध्ये उत्तम स्माईल करून द्या असं नाही होत. एखाद दुसऱ्या दाताचा प्रश्न आहे, डेफिनेटली मी करू शकते, तो इश्यूच नाहीये. पण बाबा जिथे 10 दात आहेत आणि जिथे मेकॅनिकल फोर्सेस आपण हे बघतोय, हे मी स्टडी करते, आय एम गोइंग टू नीड सम टाइम, किंवा तुम्हालाही तेवढा वेळ माझ्याबरोबर इन्व्हेस्ट करायला हवा. पण जरी आपली सगळी ट्रीटमेंट झाली, छान प्रिस्टीन कंडिशनमध्ये मी ते दात बसवून दिले, तरी एक्सटर्नल एजंट हा इन्व्हेड करणारच आहे. सो मग इथे काय लागतं तर इयरली किंवा 6 मंथली चेकअप्स. जसं आपण मुलाखत सुरू करताना म्हणलो की दुखल्याशिवाय आपण जात नाही, तसं करू नका. आता मला सांग, आता खूपदा असं होतं ना की स्पेशली आफ्टर यू टर्न 40 आपण इयरली ब्लड टेस्ट करून घेतो, डोळे चेक करून घेतो, चष्मा लागलाय का किंवा नंबर वाढलाय का, दात का नाही चेक. वी इझिली कॅन डू दॅट. म्हणजे आपल्याकडे समहाव तो एक सोशल ॲस्पेक्ट असा आहे, आणि हे जे बाहेरच्या देशात नाही आहे. म्हणजे आता खूप ट्रॅव्हल करते किंवा कॉन्फरन्सेसला जाते, तिथल्या लोकांशी बोलते की बाबा तुमच्याकडे काय ट्रेंड्स आहेत. सो तिथे हे नाही आहे की इयरली क्लिनिंग, इयरली चेकअप. आता क्लिनिंगबद्दल इतक्या मिसकन्सेप्शन्स आहेत की विचारू नकोस. सो तसं नाही आहे. म्हणजे जेव्हा आम्ही क्लीन करतो ना, तेव्हा आम्ही इन्फेक्शन घालवतो, आम्ही तुमच्या दाताला काहीही करत नाही. आता मी स्वतः डेंटिस्ट आहे, पण म्हणजे मला ज्ञान आहे डेंटिस्ट्रीबद्दल, मला थोडंफार ज्ञान आहे, म्हणून मला क्लिनिंग लागणार नाही असं नाही आहे ना. एव्हरी इयर आय गेट माय ओन टीथ क्लीन्ड बिकॉज वी आर ट्राईंग टू रिमूव्ह द एक्सटर्नल एजंट. सो कीड लागणार का? हो. पण जी जर का सपोज असं धर की मला आज मी स्माईल डिझायनिंग पूर्ण केलं, आय फिनिश माय ट्रीटमेंट, इफ आय सी दॅट पेशंट डिरेक्टली आफ्टर 5 years दॅट डॅमेज इज गोइंग टू बी अ लॉट. मग परत आलं की 5 दातांना रूट कॅनल, मग नाही आता मग हा आतला दातच तुटलाय. सो असं नका करू. थोडंफार आहे बाबा, वर्षांनी आलात, मला लक्षात आलं किडे, एक छान सुंदर फिलिंग करता येतं, जे परत तुम्हाला खूप टिकतं. सो रुटीन चेकअप महत्वाचं किंवा फॉलोअप महत्वाचा. मगाशी स्लीप ॲपनियाचं तू बोललीस ना, त्याच्यावरनं आपण मगाशी बोलत होतो, पण हा विषय आपण इथे घेतला नाही, म्हणजे ऑफ स्क्रीन होता हा. पण तू म्हणालीस की मेनोपॉजशी रिलेटेड, म्हणजे की मेनोपॉज आणि दातांची झीज हेल्थ किंवा हे दातांची हेल्थ, तर याचा खूप जवळचा संबंध, खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे मला खरंच ना कधी कधी मी मायसेल्फ बिईंग अ वुमन, म्हणजे मला खरंच देवाने सगळे अवघड प्रश्न आपल्याला काय टाकलेत, हा मला खरंच असं वाटतं. मे बी बिकॉज वी आर बेटर एबल टू कोप विथ इट, हे पण त्याचं उत्तर असेल. सो जसं मेनोपॉजमध्ये आपण बघतो की हार्मोनल चेंजेस झालेत, किंवा काही हार्मोन्स आता बनत नाहीयेत किंवा स्लो डाऊन झालेत. सो त्या हार्मोन्सचा आपल्या बाकी शरीरातल्या हाडावरती परिणाम होत असतो, बरोबर. त्याची डेन्सिटी कमी होते किंवा झीज वाढते. एजिंग म्हणजे सोपं एक त्याची माझ्या दृष्टीने व्याख्या तुला सांगते की झीज तर होते आहे, पण रिपेअरिंग कमी झाले. 40s पर्यंत काय होतं की झीज होतच असते, पण रिपेअरिंग तेवढंच होतं, त्यामुळे आपल्याला जाणवत नाही. सो हेल्दियर पीपल किंवा जे खूप कॉन्शियस असतात किंवा आणि ह्याच्यामध्ये जेनेटिक्स प्ले अ मेजर पार्ट. पण यू विल ऑलवेज सी की आता बाबा एखादी 70 वर्षाची आजी असते आणि आपण ज्याकडे पटकन बघून म्हणतो हो किती सुंदर आहे ही, किंवा अजूनही बाबा ही किती छान दिसते, शी डझंट लुक 70. सो हे सगळे ॲस्पेक्ट्स त्याच्यामध्ये आहेत की तुमची जी झीज मुळात झालेली आहे ती किती झालेली आहे. सो तेच हाड हे आपल्या जॉसचं आहे, तोंडातलं, म्हणजे बोन्स जे इथले आहेत, मॅक्सिला मॅन्डिबल आम्ही जे म्हणतो, ते काही वेगळं हाड नाही आहे, बाकी शरीरात जसं आहे तसंच आहे. त्याचे ऑफकोर्स त्याची डेन्सिटी म्हण किंवा त्याची रचना ही नक्की वेगळी आहे. दॅट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग टॉपिक. पण मुळात ही झीज होणार आहे. सो झीज होते तेव्हा काय होते, म्हणजे मी अतिशय हे छान उदाहरण सांगते. आम्ही क्लिनिकमध्ये ना ग्लव्स घातलेले असतात, राईट. सो जसं आपला दात, पांढरा दात आपल्याला दिसतो, अगदी बेसिक तर हे असतं की लोकांना वाटतं तेवढाच दात आहे, तेवढा दात नसतो, आतमध्ये मूळ असतं, ते 1.5 किंवा दुप्पट असतं, आणि त्याच्या भोवती बोन असतं. म्हणजे सपोज आता हा धरतो, हा दिसणारा दात आहे, हे माझं रूट आहे. सो बोन सुरुवातीला इथपर्यंत आहे, म्हणजे वेन यू आर इन युअर 20s द बोन इज हिअर. जशी झीज होत जाते, स्पेशली पोस्ट मेनोपॉज, मेनोपॉज नंतर काय होतं की ही जे डिग्रेडेशन आहे, ही झीज ही खूप काही पटी रॅपिडली होते. सो द बोन शिफ्ट्स हिअर. सो आता काय झालं की इथे हा जो पूर्ण सपोर्ट होता तो गेला ना माझा, त्यामुळे तो दात टिप झाला. सो दातातल्या फटी वाढतात मेनोपॉज नंतर. म्हणजे खूप कॉमन कंप्लेंट ही असते की आता पूर्वी अजिबात माझ्या दातात फटी नव्हत्या, किंवा मी जुने फोटोज बघितले, हसताना गॅप्स नव्हत्या, आता ह्या आल्यात. बरं ती कीड असते का? ती कीड नसते. दिस इज टिपिंग, दिस इज शिफ्टिंग. सो दॅट नीड्स टू बी ॲड्रेस्ड. मग इथे परत ऑर्थोडॉन्टिक्स खूप मोलाचं कॉन्ट्रीब्युशन करतात. ऑर्थोडॉन्टिकमध्ये काय होतं बेसिकली की आपण रिमॉडेलिंग करतो. रिमॉडेलिंग म्हणजे काय की सपोज सगळी आता असं धर की शाळेची असेंब्ली भरली आहे आणि मुलं ग्राउंडवरती मस्त खेळत आहेत किंवा त्यांचं टाइमपास चालू आहे. सो घंटा वाजली की मुलं काय करतात, आधी एका लाईनीत येतात. ऑर्थोडॉन्टिक्स डज एक्झॅक्टली दॅट. ते एका लाईनीत त्याला घेऊन गेले ना की तुमचा जो बोन सपोर्ट हा गेलाय, हा काही प्रमाणात रिग्रो करतायत.
100% होईल का? नाही होणार, कारण आपलं वय ते राहिलेलं नाही. बरोबर. तसं काही असतं तर कोणी कधी म्हातारच झालं नसतं, बरोबर. पण तसं ॲक्च्युली पॉसिबल म्हणजे नाही. 50 ते 40 करता येतं वय. ॲब्सोल्युटली. तेवढं तरी आपण नक्की करता येतं. करता येतो. आणि दातांची तू काय म्हणत होती? सो बेसिकली त्यामुळे ही जी टिपिंग मुवमेंट आहे ना, ही थोडीफार आपल्याला स्लो डाऊन करता येते. बरं. आता या स्टेजला सपोज असं धर की पेशंट माझ्याकडे आली आहे रादर, की मला गॅप्स आहेत, सो मला प्लीज व्हिनियर्स करून द्या. मी दिले व्हिनियर्स करून. आय डोंट हॅव द नॉलेज, आय डोंट हॅव द ट्रेनिंग फॉर इट. मी दिले करून. ही मुवमेंट नाही थांबली तर त्या व्हिनियर्समध्ये गॅप पडणार आहे ना. बरोबर. हाऊ डज दॅट सॉल्व्ह द प्रॉब्लेम? Oh. इट डझंट. Right. सो हे म्हणजे कॉझिटिव्ह फॅक्टर हा खूप मॅटर करतो. बरोबर. अनफॉर्च्युनेटली असं असतं की प्रत्येक वेळेला पॉझिटिव्ह फॅक्टर कळला म्हणून ट्रीटमेंट होतेच असं नाही. बरं. म्हणजे एवढं सगळं करून सुद्धा बॉडीनी आपल्याला हवा तो रिस्पॉन्स नाही दिला. म्हणजे प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रात प्रत्येक डॉक्टरचं मला म्हणेन की हे फेल्युअर आहे, हां. की आम्हाला हवा तसा जेव्हा बॉडी रिस्पॉन्स देत नाही ना, दॅट इज अ फेल्युअर फॉर अस. पण असं होतं म्हणजे होऊ शकतं. येस. प्रत्येकालाच ती ट्रीटमेंट घेता येईल असं नाही. नाही. काही क्वचित केसेसमध्ये रिस्पॉन्स नाही मिळणार किंवा ती Response नाही ट्रीटमेंट यू आर नॉट मेंट फॉर दॅट. मग अनफॉर्च्युनेटली म्हणजे आता माझ्याकडे गेल्या 6 महिन्यातली केस आहे. द लेडी वॉज इन हर अर्ली 50s. सो दात भयंकर हालत होते. म्हणजे 50व्या वर्षी एवढे दात हालणं हे नॉर्मल नसतं. बरं. त्याला अगेन जेनेटिक कॉम्पोनंट आहे. त्यांच्या आईचे सुद्धा दात खूप लवकर काढले गेले होते. ह्याच्यामध्ये अगेन की 80% आर जेनेटिक्स. आणि जस्ट आई बाबा नाही, म्हणजे दात खराब आहेत म्हणून लगेच घरी जाऊन आई बाबांशी भांडू नका. इट इज आत्या काका मावशी एंटायर फॅमिली ट्री मॅटर्स. सो मग त्यांना आम्ही फुल माउथ एक्सरे सांगितला. सो एक्सरेज आर अनदर वंडरफुल टूल. त्याच्यामध्ये 3D 2D 3D एक्सरेज असतात. डिपेंडिंग ऑन द केस वी आस्क फॉर दॅट. सो त्यांच्या एक्सरे बघून असं लक्षात आलं की सगळीकडचं हे बोन गेलेलं आहे. म्हणजे ते ना असे लोंबकळत होते दात. सो तिथे ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट होऊच शकत नाही, करून उपयोग नाही. अगेन की आपण कुठल्या ब्रॅकेटमध्ये बसतो. माझ्याकडे ABCD ट्रीटमेंट्स आहेत. तुम्हाला बेस्ट पॉसिबल काय आहे हे शोधायचं आहे. सो इन हर केस व्हॉट वी डिड वॉज की त्यांचं जे काही दात तोंडात आहेत त्याच्या सकट आम्ही एक माप घेतलं. बरं. मोल्ड क्रिएट केलं. त्या प्लास्टरचा आमचा जो साचा असतो त्याच्यावरचे दात काढले. वी क्रिएटेड अ डेंचर ऑन दॅट. सो त्यांना बोलवलं अतिशय काळजीपूर्वक. आणि प्लीज हे ना म्हणजे दिस कॅनॉट बी डन बाय एव्हरीवन. मी अगदी हंबली सांगते. परत आय विल इन्सिस्ट की त्याचं ट्रेनिंग आहे, नो हाऊ आहे आणि माझ्याकडे माझा 18-20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. ही मुळात ट्रीटमेंट माझे सासरे खूप छान करायचे. सो आय एम अ सेकंड जनरेशन डेंटिस्ट. मी हे त्यांच्याकडनं शिकले. सो अनेक वर्ष त्यांना मी असिस्ट केले. सो मला माहिती आहे मी काय करते. सो सेम डे वी रिमूव्ड ऑल हर टीथ. आणि सेम सिटिंग वी गेव हर अ डेंचर. डेंचर म्हणजे कवळी, रिमुवेबल कवळी. मग 3 महिने हिलिंग झालं. फ्रॅक्चर झाल्यावरती जसं आपण कास्ट हे करतो साधारण त्याचा पिरियड पण 2 ते 3 महिने असतो बघ, डिपेंडिंग फ्रॅक्चर किती आहे कसं आहे. का असतं? कारण तेव्हा बोन फॉर्म होत असतं. सो जेव्हा बोन फॉर्म होत असतं ना ते अगदी नाजूक असतं, सॉफ्ट असतं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर स्पंजसारखं असतं. त्याच्यानंतर ते डेन्स होत आपलं जसं आपण नॉर्मल टेबल वगैरे बघतो ती डेन्सिटी अचीव्ह होते किंवा बोनची जी ॲक्च्युअल डेन्सिटी असते ती. सो मधले 2-3 महिने त्याला हिलिंगला वेळ द्यायचा असतो. सो 2-3 महिन्यात त्या पूर्ण हील झाल्या. आता या ट्रीटमेंटचे 3-4 फायदे काय झाले की ॲट अ सिंगल शॉट ऑल द इन्फेक्शन फ्रॉम हर बॉडी वेंट अवे. राईट. सो असं धर की बाबा मला डायबिटीस आहे आणि 32चा हिशोब नको करायला कारण 4 अक्कल झाड असतात त्या सोडून. पण माझ्या 28 जाताना इन्फेक्शन आहे. ते इन्फेक्शन माझ्या शरीराला आतून किती कुरतडत असेल दॅट नीड्स टू बी अंडरस्टूड. म्हणजे दुखत नाही म्हणून इन्फेक्शन नाही हा परत एक खूप मोठा गैरसमज आहे लोकांचा. कारण जर का जसं आपण मगाशी म्हणलो की ती कीड तिथे पोचलीच नसेल तर तुम्हाला का दुखेल? की आता गम इन्फेक्शनमध्ये पर्टिक्युलरली ना दुखत काहीच नसतं. दात हलतायत, ब्रश करताना ब्लिडिंग होतं एवढीच तक्रार असते. सो इट इज नॉट सिव्हिअर इनफ फॉर द पेशंट टू गो टू द डॉक्टर. त्याला काय वाटतं मग हे घरच्या घरी मी मॅनेज करू शकतो. हे घरच्या घरी होणार का नाही. पण तेच जीवाणू आपल्या ब्लडस्ट्रीममधनं सर्क्युलेशनमधनं पूर्ण बॉडीवर पसरत असतात. सो पुअर ओरल हेल्थ इज रिलेटेड टू डायबिटीज, हार्ट डिसीजेस, काही प्रमाणात काही विशिष्ट प्रकारचे आर्थरायटिस, काही ऑटो इम्युन डिसीजेस. हे सगळं डॉक्युमेंटेड आहे, हे स्टडीड आहे आणि हे आमचं काम आहे हे स्टडी करणं. सो त्या 1 शॉटमध्ये त्यांचं सगळं इन्फेक्शन निघून गेलं. त्यांना सोशली बिनदाताचं 1 मिनिटही फिरायला लागलं नाही. इज द प्रोसेस चॅलेंजिंग? येस इट इज. इथे पेशंटचं स्वतःचं पॉझिटिव्हिटी, त्याचं पार्टिसिपेशन, कोऑपरेशन खूप मॅटर करतं. कारण मी काम केलं आहे पण युअर बॉडी शूड रिस्पॉन्ड किंवा तुम्हाला तेवढं ते हँडल करता आलं पाहिजे. फॅक्टर किती असतो? ऑलमोस्ट नथिंग.
ऑलमोस्ट नथिंग. कारण ह्याला ना स्टेजिंग म्हणतो आम्ही. म्हणजे जसं आपण एखादा ऍक्टर बघ स्टेजवरती जाण्याच्या आधी प्रेप करतो, हा. लाईन्स रिहर्स हा. करतो, हा. मग बाबा काय तो मेकअप करत असेल, सॉरी हा. मला माहिती नाही हो. ही प्रोसेस काय असते, पण म्हणजे ही गोज हो. थ्रू अ सिरीज ऑफ स्टेप्स बिफोर ही गिव्स हिज फायनल हो. परफॉर्मन्स. तसंच हे आहे की इथे प्रायमरी फॅक्टर काय होता की त्यांचे दात जे खराब आहेत, हा, ते जे काढणं. वाचू शकणार नाहीत, हे हो. नक्की झाल्यावरती आपण हे सगळं केलं. बरोबर. सो तो आपण एक फॅक्टर दूर केला. मग हम्म. टेम्पररी त्यांना 3 महिन्याकरता काहीतरी दिलं. वन्स हर बोन हिल्स, मग आयदर वी कॅन रिक्रिएट अ सिमिलर डेंचर, की जे आता जे भरून आले, म्हणजे दात काढतो ना, सपोज हा माझा दात आहे, मी काढल्या तिथे असा तो खड्डा असतो, हो, हो. तो बुजणार आहे, ते डेन्स होणार आहे, कॉम्प्रेस होणार आहे. सो ते कॉम्प्रेस झाल्यावरती मग आपण तिथे मे बी इम्प्लांट्स करू शकतो, इम्प्लांट्स करून त्यांना फिक्स दात देऊ शकतो, बरोबर. किंवा मग अशीच कवळी रिक्रिएट करू शकतो. सो परत म्हणजे ABCD वी हॅव टू डिसाईड व्हॉट इज बेस्ट फॉर यू. बरोबर. सो असे पण खूप ऑप्शन्स म्हणजे आता ह्याच्याशी म्हणशील तर बघ, ह्याचा कॉस्मेटिक्सशी काय संबंध आहे का? हो, हो. नाही की नाही. पण तीच बाई जेव्हा त्यांचे बिचाऱ्यांचे दात हलत होते आणि शी वॉज ऑलमोस्ट रिलक्टंट टू स्माईल. म्हणजे आम्ही आता ऑब्व्हियसली ह्याचे पण फोटोज घेतो ना, आय नीड टू डॉक्युमेंट. डॉक्युमेंटेशनचे 2 ॲस्पेक्ट्स आहेत, की एकतर मला माहिती पाहिजे आपण सुरुवात कुठनं केली, बरोबर. दुसरं स्वतःचं काम सुद्धा मला क्रिटिक करता आलं पाहिजे. हा माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे. बरोबर. किंवा या केसमध्ये आणखीन बेटर काय होऊ शकतं, म्हणजे आता जसं मी तुला म्हणलं की 3 महिन्यांनी एनिवेज वी आर गोइंग टू गो टू द 3rd or 4th स्टेप. सो तिथे मला हे कळलं पाहिजे की मला या कवळीचे काय दोष आहेत, मला काय करायचं. आता ती जेव्हा त्यांना कवळी दिली, चेहरा पूर्णपणे बदलून गेला, फॉर बेटर, फॉर बेटर. सो इथे काय कॉस्मॅटिकचा काय संबंध आहे, काहीच नाही की. सो म्हणून मला तो कॉस्मॅटिक हा शब्द ना मी फार फॉन्ड नाहीये. एस्थेटिक्स इज द राईट वर्ड. बरोबर. आणि अगेन की दिस इज अबाउट फंक्शनॅलिटी, दिस इज अबाउट हर हेल्थ. आता कालांतराने जेव्हा एक 10 वर्ष होतील, 15 वर्ष होतील, पण तो शरीरातला जो फोकाय आपला गेलाय, मला सांगणे आता हे एखाद्या 50शीतल्या स्त्रीला आपले सगळे दात काढायला लागत आहेत, हे पचवणं किती जड गेलं असेल. सो हॅट्स ऑफ टू दॅट लेडी. रिव्हाइव्ह करणं, रिव्हाइव्ह करणं, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. आणि पेशंट मॅटर्स. म्हणजे फायनल रिझल्ट काय तर रिव्हाइव्ह करणं. ॲब्सोल्युटली. म्हणजे आय हॅव टू टेक यू टू दॅट, ॲटलिस्ट आय विल हॅव टू ट्राय टू टेक यू टू द आयडियल डिझाईन फॉर यू. बरोबर. इट्स डिफरंट फॉर एव्हरीवन. प्रत्येकाचं डिझाईन वेगळं आहे. खरं. याच्यात अजून एक म्हणजे आजकाल बरेच जण हा प्रॉब्लेम फेस करत असतील, बाईट अलाइनमेंट. दातात आपण कोणते म्हणजे काही पदार्थ धरल्यानंतर आपण चावतो कसं, तर कधी कधी आपली बाईट अलाइनमेंट चुकलेली असते किंवा नसते. आपल्या जबड्याचं जॉचं स्ट्रक्चर जे आहे, त्याची जी रचना आहे ती कधी कधी अलाइन्ड नसते, आणि त्यामुळे आपल्या म्हणजे एकूणच फेशियल लुक्समध्ये पण त्याचा फरक दिसून येतो. आणि ते म्हणजे नुसतंच सौंदर्यावर आपण बोलणार नाही, नुसतंच दिसण्यावर बोलणार नाही, पण डे टू डे तुझ्या सगळ्या एक्सरसाइजेस मध्ये सुद्धा ह्याचा फरक दिसून येतो. तुला कधी कधी बाईट अलाइनमेंट नसेल ना तर त्रासही होतो खूप जास्त. सतत गाल चावला जाणं, सतत अल्सर येणं, प्रेशर हेडेक्स. हो. म्हणजे यावर काही आहे का हो, ट्रीटमेंट? नक्कीच आहे. सो आता आणि मला इथे कॉम्प्लिमेंट करायला लागेल की तू स्वतः खूप छान अभ्यास केला, ज्या आधी तू मला हा प्रश्न विचारलास. हा प्रत्येकजण नाही विचारत, सो कॉम्प्लिमेंट्स ऑन दॅट. पण आता बाईट बॅलन्सिंग हा एक अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. जसं मी मगाशी म्हणलं की वर्षात एकदा क्लिनिंग आणि चेकअप करा. सो डॉक्टर लाईक मी विल डू युअर बाईट बॅलन्सिंग आफ्टर दॅट. कारण आपण ज्या एंटिटीबद्दल बोलतोय ही डायनॅमिक एंटिटी आहे. म्हणजे आता ही बॉटल आहे, ही हजारो वर्ष अशीच राहील, कारण त्याच्यावरती फोर्स नाही येणार आहे. पण असं धर की बाबा रोज मी त्याला चेपत गेले, त्याला कॉम्प्रेस करत गेले, कॉम्प्रेस होणार आहे. सो दाताच्या बाबतीत काय होतं की एव्हरी डे वी आर युझिंग इट, व्हॉलेंटरी इनव्हॉलेंटरी. सो ती हालचाल तुमची होते. सो व्हेन आय सी यू आफ्टर अ इयर थोडेफार बदल झालेले असतात. सो ह्याच्यामध्ये बाईट बॅलन्सिंग हा एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे, प्रोव्हायडेड तुमची ऑलरेडी ती फुल माउथ रिहॅबिलिटेशनची ट्रीटमेंट झालेली आहे. सो जे त्याचं लॉजिक होतं बघ की आपल्याला आधी त्याची ओरिजिनल स्टेटपाशी त्याला घेऊन जायचं. मग त्याच्यामध्ये काय काय आले की जिथे ऑर्थो शक्य आहे तिथे ऑर्थो आलं. पण आता तुम्हाला विचारशील पण रेफरन्स पॉईंट काय, दात तर ऑलरेडी झिजलेत, मग व्हेअर डू यू डिसाईड. हा जॉईंट, ह्याला TMJ म्हणतो, टेम्परो मॅन्डिब्युलर जॉईंट. आता तू बघशील तर आपला वरचा जबडा फिक्स्ड आहे, खालचा हलतोय, दिस इज अ मुव्हेबल थिंग. पण हा वरचा फिक्स्ड आहे बिकॉज इट इज अटॅच टू युअर स्कल. सो आमचा रेफरन्स पॉईंट हा जॉईंट आहे. जेव्हा बाळ आईच्या पोटात असतं ना, आधी त्याचे बोन स्ट्रक्चर बनतं, मग मसल्स बनतात, शेवटी दात येतात. सो दात ही कॉम्पोनंट असा आहे की जो दिसतो आपल्याला, बट ही इज नॉट द ओनली प्लेअर. म्हणजे त्याच्या मागचे डिरेक्टर्स आणि हे वेगळेत खूप. सो वी नीड टू ॲड्रेस दॅट. सो त्याची एक पोझिशन असते त्या जॉईंटची, त्याला आम्ही सेंट्रिक रिलेशन म्हणतो की दॅट इज दी मोस्ट आयडियल पोझिशन.
सो आता ह्याच्यामध्ये ना स्टेजेस असतात की आयडियल सेंट्रिक रिलेशन, अडॅप्टेड सेंट्रिक रिलेशन. अगेन आय वोंट गो इन देअर बिकॉज इट्स अ व्हेरी डिटेल टॉपिक. पण बेसिकली त्या पोझिशनच्या जेवढा आपण जवळ जाऊ तेवढं तुमचा दात तुमच्या ओरिजिनल डिझाईनला मला ती अलाइनमेंट घेऊन जाता येणार. सो ती मला रेप्लिकेट करायची असं आपण म्हणू. तर ह्याच्यामध्ये आम्ही डी प्रोग्रॅमर म्हणून एक वापरतो. डी प्रोग्रॅमर म्हणजे काय, ॲज द नेम सजेस्ट की एक प्रोग्रॅमिंग झालंय, म्हणजे मला माझे जबडे विशिष्ट पद्धतीने बंद करायची सवय लागली. दॅट्स प्रोग्रॅमिंग. थँकफुली आजकाल प्रोग्रॅमिंग हा शब्द सगळ्यांना कळतो, राईट. सो आय एम गोइंग टू डी प्रोग्रॅम यू की तुमची जी आत्ताची बंद करायची पद्धती आहे ती चुकीची आहे, आपल्याला ओरिजिनलकडे जायचंय. सो झोपताना तो डी प्रोग्रॅमर म्हणून एक छोटंसं असं कवळी सदृश असतं, समजायला सोपं जावं म्हणून सांगते, वरच्या जबड्याचं असतं, त्याच्यात आपण ते झोपताना घालतो. वी आस्क द पेशंट टू वेअर इट फॉर 8 to 10 days, 15 days डिपेंडिंग किती प्रॉब्लेम आहे. सो 8-10 दिवसात काय होतं की तो जो जॉईंट आहे तो पूर्ववत त्याच्या पोझिशनला जातो. सो वन्स आय अंडरस्टँड दॅट पोझिशन, दॅट इज माय स्टार्टिंग पॉईंट. मग तिकडनं पुढची ट्रीटमेंट ठरते. सो मग जनरली ह्याच्यामध्ये आम्ही बघतो की बाबा पेशंटची तोपर्यंत ना बाईट कोलॅप्स झालेली असते, जे मगाशी आपण म्हणलो की ही उंची कमी झालेली असते. सो बाईट कोलॅप्स म्हणजे काय की झिजून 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 ते दात आता छोटे झाले. सो मला त्याची उंची पूर्वीसारखी करायची. सो बरेचदा इथे ॲडिटिव्ह ॲस्पेक्ट खूप असतो. इथे सबस्ट्रॅक्शन हा मुद्दा नाहीये, कारण ऑलरेडी ते झिजले ना, त्याच्यातनं मी काय सबस्ट्रॅक्ट करणार आहे. पण म्हणजे मग मला तिथे कॅप्स द्यायला लागतात, मागच्या दातांनाही द्यायला लागतात. आता जेव्हा आपण आ करतो, म्हणजे हे थोडंसं मी परत एक्सप्लेन करायचा प्रयत्न करते. आ करतो तेव्हा असं असतं, बरोबर. आता जस्ट माझं बोट ऑब्झर्व कर. सो मी मागे उंची वाढवली, ती पुढे किती उंची मिळाली बघ ना. दिस इज व्हॉट इज हॅपनिंग, दिस इज व्हॉट आय नीड टू प्लॅन. सो माझा स्टार्टिंग पॉईंट इज डेफिनेटली माय जॉईंट. त्याच्यामध्ये मग ऑफकोर्स वी नीड टू स्टडी की जॉईंटला काही तुम्हाला विकार नाहीये ना, तिथे झीज झाली नाहीये ना. काही जणांचे मसल्स दुखतात. अ व्हेरी कॉमन कंप्लेंट यू विल हिअर इज मी सकाळी उठल्यावर ना मला असं क्लेंचिंग वाटतं की माझे हे मसल्स दुखतात. का होतंय, रात्रभरात तुम्ही तो सगळा स्ट्रेस एकवटताय, तुमच्या मसल्सला फटीग आलाय. ॲज द डे गोज बाय द मसल्स रिलॅक्स स्लाइटली. सो तसा इश्यू असेल तर मला त्याप्रमाणे माझी ट्रीटमेंट प्लॅन करायला लागते. सो इट्स नॉट जस्ट अबाउट टीथ. म्हणजे म्हणून ना मला ॲक्च्युली डेंटिस्ट्रीपेक्षा ओरल फिजिशियन हे जास्त म्हणायला आवडतं. कारण म्हणजे आय एम नॉट सेइंग की पीपल शुड स्टार्ट कॉलिंग देमसेल्फ दॅट, आय एम नॉट कॉलिंग मायसेल्फ दॅट, बट इट मेक्स मोर सेन्स. फक्त दात नाही आहेत ना, म्हणजे अगदी तुला एक असं माझाच काय म्हणशील अज्ञान मी सांगेन की मला जेव्हा डेंटिस्ट्रीला ॲडमिशन मिळाली, सो 5 वर्षाचा कोर्स असतो, 4 वर्ष यू ॲक्च्युली लर्न, 1 वर्ष इंटर्नशिप. सो मी डे 1 कॉलेजला जाताना विचार करते 32 दात असतात, हे 5 वर्ष काय शिकवणार आहेत. आणि आता 20 वर्षांनंतर माझं शिक्षण अजूनही चालू आहे, संपलेलं नाही. सो इट्स नॉट जस्ट अबाउट या छोट्याशा विश्वामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. खरंच आहे. आणि त्यामुळे अगं डे 1 पासून वी ऑलरेडी आर अ स्पेशालिटी. म्हणजे दॅट इज द ब्युटी ऑफ इट. म्हणजे मला असं वाटतं की ज्याला खरंच कधी दात दुखलाय आणि इट्स नेक्स्ट पेन टू लेबर पेन असं म्हणतात, त्याला कळेल की व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ प्रत्येकाने एक्सपिरियन्स केलं असेल ते. आय विश दे डोंट हॅव टू. पण हो सांग. सो अलाइनमेंट कम्स फ्रॉम ऑल दिस फॅक्टर्स. म्हणजे हे सगळंही यामध्ये होतं. आता मगाशी आपण टीथ व्हाईटनिंग बद्दल, क्लिनिंग बद्दल बोलत होतो. टीथ व्हाईटनिंग आणि टीथ क्लिनिंग यामध्ये फरक आहे का? 100%. सो क्लिनिंग हे प्रत्येकाने करावं, प्रत्येकाला मस्ट आहे. क्लिनिंग का करतो सांगते की जेव्हा आपण पण क्लिनिंग केल्याने आपण एक शेड ब्राईटर होऊ शकते आपली. स्टेन्स असतील तर येस. हां, म्हणजे क्लिनिंगमध्ये आपण काय काय ॲड्रेस करतो की तोंडामध्ये कॅल्क्युलस नावाचा एक सबस्टन्स साठतो, म्हणजे कॅल्शियमचे सॉल्ट्स असतात. कॅल्शियम येतं कुठनं, आपल्या सलायवामधनं. प्लस जे बॅक्टेरिया आहेत, तुम्ही आता रात्रीचं मी खाल्लं ब्रश न करता झोपले तर म्हणजे तोंडात काय काय राहिलंय की बॅक्टेरिया आहेत, फूड पार्टिकल्स आहेत आणि सलायवामधनं कॅल्शियम सबस्ट्रेट आहे. सो हे आधी सगळं एकत्रित होतं. इथे त्याची सुरुवात असते, त्याला बायोफिल्म किंवा प्लाक म्हणतात, विच इज अ रिव्हर्सिबल किंवा विच इज अ सॉफ्ट लेअर. करेक्ट. जसा तो कॅल्शियमचा आहे त्याच्याबरोबर इंटरॅक्ट होईल, त्याचा एक असा घट्ट लेअर तयार होतो, त्याला कॅल्क्युलस म्हणतात. त्यातला उदाहरणार्थ की त्याला अॅनॉलॉजी मी देईन ही किडनी स्टोनची देईन. सो जसे ते स्टोन्स आहेत ना तसे हे स्टोन्स आहेत. सो व्हेरी कॉमनली विल सी की आपण आ करून आरशात बघितलं तर खालच्या दाताच्या आतल्या बाजूला हा थर दिसेल. तो सगळीकडे असतो, दिसायला ही जागा सोपी म्हणून आम्हीही सांगतो. कितीही ब्रश केलं त्याला तो निघत नाही, कारण तो अडहिअर झालाय, तो चिकटलाय. ह्याच्याच बरोबर सपोज असं धर की आपण खूप चहा कॉफी कन्झ्युम करतोय, तुम्ही निकोटीन इन एनी फॉर्म कन्झ्युम करताय, स्मोकर आहात, सो दॅट इज गोइंग टू क्रिएट अ स्टे. सो क्लिनिंगमध्ये हे 2 इश्यूज आम्ही ॲड्रेस करतो.
फर्स्ट इश्यू की ते कॅल्क्युलस काढणं, कारण ते हेल्थ करता गरजेचं आहे. आता जे मगाशी आपण बोललो की बाबा बोन लेवल इकडे आहे, कॅल्क्युलस इथे साठतोय, हो इन्फेक्शन आहे ना, हो इन्फेक्शन कुठे जाणार आहे, ते इथे नाही जाणार, ते आत खाली जाणार. जाणार आहे. सो ते बोनला इन्व्हेड करतं, हो. मग बोनची लेवल अशी अशी खाली जाते, हो. आणखीन कॅल्क्युलस साठतं. हम्म. सो वर्षानुवर्ष पेशंट येतच नाही. म्हणजे दुर्दैव आहे आपल्याकडे की पेशंट पहिलं क्लिनिंग 50ला प्लस करतो. अरे का, म्हणजे गेल्या 30 वर्षात किती साठलं असेल, 30 काय, हो. म्हणजे जेव्हापासून तुमचे परमनंट टीथ आले तेव्हापासून. आयडियली किती वर्षांनी किंवा किती महिन्यांनी केलं सो पाहिजे? वर्षातनं एकदा इज सफिशियंट, वर्षातनं एकदा. सारखं करायची गरज नाही. बरं. ज्यांना, जसं मी आता त्या मॅडमचं उदाहरण दिलं की जेनेटिकच तुम्हाला हिरड्यांचे काही इश्यू आहेत, हो. तर इनिशियली 6 मंथ्सली, बरं. पण ते कायम नाही करायला लागत. अच्छा. म्हणजे अशा खूप केसेस माझ्याकडे आहेत की 3-4 वर्ष ती माणसं मेटिक्युलसली आली, दर 6 महिन्यांनी आली, आणि आता दे हॅव बीन शिफ्टेड टू द 1 इयर ओके. क्लास किंवा 1 इयर ओके. ग्रुप. सो क्लिनिंगमध्ये हे ॲड्रेस होतं की बरं. स्टेन्स आहेत, हो. एक्सटर्नल स्टेन्स आहेत, आणि तुमचं कॅल्क्युलस आहे, कारण कॅल्क्युलस हा क्रीमिश असा रंगाचा असतो ना. हो. सो तू म्हणतेस तसं 1-2 शेड व्हाईटर इफेक्ट नक्की दिसतो, बरं. पण दॅट इज नॉट व्हायटनिंग. सो व्हायटनिंग म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये 2 प्रकार येतात. सो जेव्हा आपल्याला सर्व दातांचं व्हायटनिंग करायचं आहे, जसं आपण ब्लिचिंग करतो, बायकांना माहिती आहे, हो. दॅट इज ब्लिचिंग. सो ब्लिचिंग म्हणजे देर इज अ केमिकल, इथे आयदर कार्बोमाय पेरॉक्साईड वापरतात किंवा पेरॉक्साईडचे वेगवेगळे कंपाऊंड्स आहेत ते असतात, ते आम्ही विशिष्ट कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरतो, तोंडात ठेवतो, त्याच्याने जो वरचा लेअर आहे त्याचा रंग आपण काही प्रमाणात बदलतो. पण जसं आपण स्किनचं ब्लिचिंग बघतो की मे बी 15 दिवस कोणाचं टिकेल, कोणाचा महिना टिकेल, पण परत आपण आपल्या ओरिजिनल कलरला जातोच, तसंच ह्याचं आहे. सो ब्लिचिंग विल लास्ट यू ओनली मॅक्सिमम 3 मंथ्स. ओके. कमी जास्त पकडायला पाहिजे, So ते मेंटेन करत राहणं. त्यामुळे तुम्हाला ते फ्रिक्वेंटली करणं आलं. हे अतिशय माझं वैयक्तिक मत आहे. प्रॉबब्ली डिफरंट डेंटिस्ट विल गिव्ह यू अ डिफरंट ओपिनियन, पण माझ्या मते त्यामुळे ब्लिचिंग खूप वेळा करू नका, करू नये, कारण यू आर प्लेइंग विथ द टूथ स्ट्रक्चर. सो टीथ व्हाईटनिंग जास्त करू नका. मी आता एखादा ऑकेजन आहे की बाबा माझं लग्न आहे म्हणून मला करून घ्यायचंय, टीथ अंडरस्टँडेबल. क्लिनिंग मध्ये तसंही एक शेड ब्राईट होऊ शकते, आणि मग त्याच्यापेक्षा आय विल सजेस्ट टू गो फॉर व्हिनियर्स. सो व्हिनियर्समध्ये आपल्याला ही मुभा आहे ना, हे फ्रीडम आहे, आणि तिथे मी तुमच्या दातावरती कुठलंही जास्त इन्व्हेजन करत नाही. म्हणजे परत हे सगळे फॅक्टर्स झाले की माझा अप्रोच काय, म्हणजे मला व्हिनियर करायचं आहे म्हणून मी तो दात घासून बारीक करून त्याचा एवढूसा दाणा करून नाही करत आहे. बरोबर. सो अगेन की तिथे मिनिमली इन्व्हेजिव्ह, की जिथे मला बेअर मिनिमम, म्हणजे जसं आपण आर्टिफिशियल नेल्स लावतो तशी ती खरं कन्सेप्ट आहे की एक्झिस्टिंग म्हणून तू नख काढत नाहीस ना किंवा ह्याला घासत नाहीस. सो जेवढं गरज असेल तेवढं प्रिपरेशन करायला लागतं, नाहीतर वी ऑल विल बी बग्स बनी, की माझं कुंपण आहे त्याच्या बाहेर माझे दात आहेत. सो लहानपणी त्याला खूप अगली निकनेम्स असायचे बघा, आय एम प्रिटी शुअर ऑडियन्स विल ऑल्सो रिलेट टू इट. सो थोडंसं मॉडिफिकेशन करायला लागतं, पण वी आर नॉट बुचरिंग द टूथ. आणि ते केल्यानंतर, म्हणजे मिनिमली प्रेप केल्यानंतर जेव्हा तुम्ही व्हिनियर तिथे बॉन्ड करता, सो तिथे परत मी म्हणेन की ना, व्हिनियर्स चिकटवले जात नाहीत, ते बॉन्ड केले जातात. म्हणजे डिंक आणि फेविक्विक हा जो फरक आहे. सो वी आर बॉन्डिंग टू द टूथ स्ट्रक्चर. जेवढं मी दात कमी घासलेला असेल तेवढं माझं बॉन्डिंग स्ट्रॉंग असणार, आणि ते जे मग शेड आपण जी तिथे प्लॅन केली आहे, अचीव्ह केली आहे, दॅट विल लास्ट यू फॉर अ व्हेरी लॉंग टाइम. सो यू गेट ब्युटिफुल स्माइल विदाउट हॅव्हिंग टू कॉम्प्रोमाइज ऑन द हेल्थ ऑफ द टूथ. सो व्हायटनिंग येस, वन्स इन अ व्हाईल, बट नॉट ऑलवेज. आणि आय थिंक दॅट इज ऑल्सो द रिझन वाय ऑल अवर सेलिब्रिटीज आर फॉलोइंग दिस. त्यांना तर बघ ना, एव्हरी डे दे आर इन फ्रंट ऑफ कॅमेरा, वर क्लोजअप्स आहेत, दे हॅव टू लुक गॉर्जियस. सो नाव विल अंडरस्टँड वाय ऑल दिस. मी त्याची ती बॅक स्टोरी ही सगळी येते. सर्वसामान्य माणसांना या टर्म्सच माहिती नसतात. काय माहिती असतं, म्हणजे बेसिक डेंटिस्टकडे गेला, रूट कॅनल, दाढ काढणं, दात हे करणं किंवा तारा लावणं. बरोबर. म्हणजे मी सांगते ना की या काही एक सर्वश्रुत संकल्पना ज्या आहेत ना, तेवढ्याच आम्हाला माहिती आहेत. त्याच्यामुळे मी कदाचित माझा गैरसमज होऊ शकतो, पण मी डॉक्टरला फक्त सांगू शकते की मी टीथ व्हाईटनिंगसाठी आलेली आहे. सो त्यामुळे इथे आपलं संभाषण होणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, म्हणजे इतका वेळ आपले श्रोते हे सगळं ऐकतायत आणि ही सगळी प्रोसिजर तू इतक्या छान पद्धतीने समजावून सांगतेस. इंटरेस्टिंग आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे, आणि यातनं नक्कीच प्रत्येकाला फायदा होण्यासारखी आहे. पण शेवटी जिथे प्रसिद्धी क्षेत्रातले लोक या गोष्टीचा जास्त करून बेनिफिट घेतात, तिथे किती खर्चिक आहे ही प्रक्रिया. मग ती एका दातासाठी असेल, 2 दातांसाठी असेल किंवा पूर्ण दातांसाठी, तेवढं मला सांग. सो आता अगदी तुला खरं सांगू तर खर्चिक आहे का, माझ्या मते नाही.
कारण तुम्हाला त्याच्या मागचं तुमचा मोटिव्ह काय हे पण समजलं पाहिजे. ओके. व्हेन आय से दिस, मला सांग आता आपल्याकडे किती जणांपैकी आयफोन असतो, बरोबर? 1.5 लाखाचा आयफोन चालतो, 1.5 लाखाची ट्रीटमेंट नाही चालत. सो इट्स अबाउट अ थॉट प्रोसेस. सो आयफोन जरूर वापरावा. काही माझं आयफोनशी माझं काही भांडण नाही आहे, जरूर वापरा. पण म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ती शेवटी तुमचा एक प्लेजरचा भाग आहे किंवा तुम्ही त्याचा उपभोग घेताय, हा तुमच्या शरीराचा भाग आहे. आता मला सांग की कॉस्ट आपल्याला कमी ठेवायचे म्हणून डॉक्टरनी क्वालिटी कॉम्प्रोमाइज केली तर चालेल का? दिस इज ऑलवेज अ क्वेश्चन आय आस्क माय पेशंट्स. दुसरं असं आहे की तुम्ही ही गोष्ट तुमच्या शरीरात ठेवून वावरणार आहात. फॉर एक्झाम्पल, सपोज मी एक चांगलं रूट कॅनल केलंय किंवा मी चांगला विनियर केलंय विथ फॉलोईंग ऑल द सायन्स बिहाइंड इट, इज गोइंग टू लास्ट यू 10 to 12 years. मी क्वालिटी कमी केली, इफ आय कॉम्प्रोमाइज ऑन माय मटेरियल्स, तर तुमचं काय रिझल्ट येईल? म्हणजे तीच ट्रीटमेंट, म्हणजे मला सांग, आणि एनी फायनान्स पर्सन विल अग्री विथ मी की तुम्हाला रिपिटेटिव्ह त्याच्यामागे खर्च करायचा आहे का एकदा तुम्ही व्यवस्थित करणार आणि त्याचा उपभोग जास्त वर्ष घेणार? इथे मला एक अतिशय नम्रपणे सांगायचं वाटेल की आपल्यापैकी खूप जणांचं असं मत असतं की बाबा मी आता एकदा काम केलं ना, मग ते मी मरेपर्यंत राहिलं पाहिजे, हयात राहिलं पाहिजे. नाही राहू शकत. नी रिप्लेसमेंट केली तरी तो डॉक्टर तुम्हाला काय सांगतो की 10-12 वर्षाची आता तुमची सोय झालेली आहे, प्रोव्हायडेड यू फॉलो ऑल द डूज अँड डोंट्स. डेंटिस्ट्री ही तशीच आहे. कुठेतरी ना लोकांचं असं संकल्पना स्वतःच्या नैसर्गिक दातांबद्दल पण आहे, म्हणजे डेंटिस्टबद्दलच आहे असं मी नाही म्हणणार, पण त्याला कीड लागलीच कशी? अरे का नाही लागणार? म्हणजे ती बायोलॉजिकली जिवंत गोष्ट आहे, एक इन्फेक्शन करणारा एजंट आहे, ऑब्व्हियसली तो इन्फेक्शन करणार आहे ना, त्याच्यात नवल वाटणार का काय? पण त्यामुळे तुम्हाला हे पण बघायला पाहिजे की तुम्हाला त्याच्यातनं सर्व्हिस किती मिळते, तुम्ही त्याचा उपभोग किती घेताय. आता मला सांग की सपोज माझ्याकडे एखाद्या पेशंटनी छान स्माईल मेकओव्हर करून घेतलं आणि ही इज प्रमोटेड टू मे बी द CEO किंवा अशा एखादा हाय पोस्टला, त्याचं पॅकेज कितीने वाढतं? सो इट्स अ सब्जेक्टिव्ह थिंग. सो मला ॲज अ सेड, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही आयफोन घ्या, इट्स युअर लाईफ, यू लिव्ह इट द वे यू वॉन्ट. पण ह्याच्यामध्ये हे पण समजून घ्या की डेंटिस्ट जेव्हा तुम्हाला एखादी फिगर कोट करतो त्याच्या मागे फक्त त्याचे स्वतःचे चार्जेस नसतात. म्हणजे ह्याच्यामध्ये न दिसणारा फॅक्टर मी काय सांगते की आता ही जी सगळी मगाशी आपण प्रोसिजर डिस्कस केली, हे माझे पेशंट चेअरवरती चालू असताना मी करणार आहे का? नाही. सो वेन माय क्लिनिक शट्स डाऊन, वेन इट इज ॲक्च्युली माय सो कॉल्ड फ्री टाईम, तेव्हा मी बसून हे सगळं करत असते. आय एम पुटिंग माय एनर्जी, माय टाईम अँड माय ग्रे मॅटर इन टू इट. हे एक्सपर्टीज मिळवण्याकरता मी गेले 10 वर्ष वेगवेगळे कोर्सेस आणि हे अटेंड केलेले असतात. सो यू आर पेईंग मी फॉर ऑल दॅट. प्लस जसं आपण मगाशी बोललो की डिझायनिंग सॉफ्टवेअर्स आहेत, सो मी ते एका लॅबला बाबा आउटसोर्स केले, त्यांनी ते डिझायनिंग केलंय, मी त्या सिरॅमिस्टबरोबर बसून हे काम करते, त्याचे पण चार्जेस आपण देत असतो आणि द ॲक्च्युअल मटेरियल चार्जेस. सो असं नाही आहे की डेंटिस्टला तुम्ही पैसे दिले की फक्त ते त्याच्या खिशात जातात. इट्स नॉट दॅट. त्याचे खूप फाटे असतात की आता मगाशी जसं आपण बोललो की माझे ऑर्थोडॉन्टिस्ट आहे, सो ऑफकोर्स की तुम्ही जे काम करून घेताय ते त्यांच्याकडे ट्रिकल डाऊन होता, पण एंड रिझल्ट काय की तुम्हाला सगळ्याचा पूर्ण म्हणजे सारासार विचार करून आपण ती पूर्ण ट्रीटमेंट देतो. सो डेंटिस्ट्रीमध्ये मी म्हणेन ना की उगाचच ही बदनाम झालेली ब्रांच आहे की अरे खूप खर्च आहे, खूप खर्च आहे. आता मला सांग, तू एखाद्या चांगल्या हॉटेलात गेलीस आणि इफ यू एन्जॉय ड्रिंक्स आणि यू एन्जॉय युअर डिनर, किती बिल येतं गं? त्याच्यात एक रूट कॅनल नाही होऊ शकत. सो इट्स सब्जेक्टिव्ह थिंग. पण म्हणजे मी असं म्हणेन की तुम्ही प्लीज क्वालिटी कॉम्प्रोमाइज करू नका, कारण म्हणजे मी स्वतः एक डॉक्टर आहे, पण मी कोणाची तरी पेशंट आहेच ना. सो मला इन्फिरियर क्वालिटीचं काम केलेलं नाही चालणार. बरोबर. इट हॅज टू बी अकाउंटेबल. खरं. खूप छान एक्सप्लेन केलंस प्रत्येक गोष्ट, आणि इतके प्रश्न आहेत मनामध्ये. म्हणजे नक्कीच डेंटिस्टला भेटल्यानंतर आपण जर प्रश्न विचारले आणि त्यातनं उत्तरं शोधून घेतली तर एक्झॅक्ट काय ट्रीटमेंट करायची आहे ना, किंवा काय चालू आहे, आपण करून नुसते बसलेलो असतो, पण काय चालू आहे हे जर कळलं ना तर आपल्याला कळेल की खूप डीप आहे, नॉलेज खूप डीप आहे. आणि त्यामुळे तुमची एक स्माईल चांगली करण्यासाठी किती मोठा सगळा घाट घालावा लागतो त्याची सुद्धा जाणीव होईल. मला वाटतं स्माईल मेकओव्हर एक खूप सुंदर क्षेत्र आहे ग, आणि रोज तुला लोकांची अशा स्माइल्स डेव्हलप करता येतात. किती छान तुझ्या हातनं कार्य घडतंय. आणि थँक्यू सो मच स्नेहा, तू इथे आलीस आणि खूप छान सगळ्या गोष्टी, सगळ्या पद्धती, प्रोसिजर्स आम्हाला एक्सप्लेन केल्यास, त्याबद्दल मनापासून आभार. थँक्यू. आणि आय एम ग्रेटफुल टू यू. कारण खरं सांगू का, मला ना असे एक
छान एक मैत्रीण आणि तिच्याशी मी गप्पा मारल्या असाच माझा फील आहे. सो हे तुझं कौशल्य. सो Thank थँक्यू you. फॉर हॅव्हिंग मी हिअर. इट वॉज अ प्लेजर. थँक्यू सो मच. मराठी सृष्टी टॉक्स या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा भाग आमचा कसा वाटला त्याबद्दल जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा, प्रतिक्रिया द्या. थँक्यू सो मच.